स्वागत करावं. मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर बेंच येथील न्यायमूर्ती माननीय मोडक सर हे देखील ह्याच महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. डॉक्टर बेडेकर आर्ट्स ऑफ कॉमर्स मधून त्यांनी BA ही पदवी प्रदान केली आणि त्यानंतर VPM TMC लॉ कॉलेजमधून लॉची डिग्री. खूप खूप धन्यवाद न्यायमूर्ती मोडक सर. यानंतर मी सरांना विनंती करतो की त्यांनी याच महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती श्री उमेश साळवी सर यांचा देखील सत्कार करावा. श्री उमेश साळवी सर हे ग्रेन ट्रिब्युनल येथेही अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर बेडेकर सरांना विनंती करतो की त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती श्री अनिल जोशी सर यांचाही सत्कार करावा. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर मी सरांना विनंती करतो की ठाणे जिल्हा न्यायाधीश श्री मंत्री सर यांचंही स्वागत करावं. आणि आजच्या कार्यक्रमाचे एक विशेष अतिथी श्री गजानन चव्हाण सर यांचंही स्वागत करावं. महाराष्ट्र आणि गोवा बारचे अध्यक्ष आणि ह्या कॉलेजचे विद्यार्थी श्री गजानन चव्हाण सर. धन्यवाद सर. डॉक्टर बेडेकर सरांना विनंती आहे की त्यांनी कृपया करून आपण ह्या निमित्ताने ठाण्यातील वरिष्ठ अधिवक्ता यांचा देखील सत्कार करणार आहोत. मी माझे सहकारी ॲडव्होकेट नलगे सरांना विनंती करतो की त्यांनी याविषयी बोलावं. नमस्कार. प्रथम आपण ज्यांचा सत्कार करणार आहोत ते आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत आदरणीय असे आहेत. तालुका बार मधून पहिल्यांदा अध्यक्ष झालेले जे भिवंडी तालुका बारचे होते, त्यानंतर ते महाराष्ट्र बार काउन्सिल पण गोवाचे सदस्य झाले, नंतर अध्यक्ष झाले. आपण गेले 48 वर्ष या व्यवसायात आहात. रेव्हेन्यू कोर्टात आपण प्रॅक्टिस केली आणि अनेक ज्युनियर घडवले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जेव्हा सदस्य होता बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे, तेव्हा क्लेप सारखा अत्यंत अभिनव असा कार्यक्रम आपल्या कारकिर्दीत चालू केला, ज्याच्या माध्यमातून न्यायाधीश होण्याकरता वकिलांना मदत करण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. अशा सत्कार मूर्तीमधले पहिले सत्कार मूर्ती माननीय प्रमोद पाटील साहेब यांचा सत्कार बेडेकर सरांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो आणि आपण जोरदार टाळ्यांनी या सत्काराला दाद द्यावी. धन्यवाद बेडेकर साहेब, धन्यवाद पाटील साहेब. यानंतर आपले पुढचे जे सत्कार मूर्ती आहेत ते म्हणजे ठाणे जिल्हा वकील संघटनेचे पहिले बिनविरोध म्हणून निवडून आलेले अध्यक्ष. शेतकरी कुटुंबात आपला जन्म झाला. कोपरखैरणे सारख्या गावातून, जिथे त्यावेळी एकच ST ये जा करायची, त्यावेळेला आपण LLB शिक्षण घेतलं. पारसिक बँकेसारख्या बँकेत आपण उपाध्यक्षपद देखील अनेक वर्ष भूषवलं. अनेक सामाजिक संस्थांशी आपला संबंध आहे. आपण बँकेचे महानगरपालिकेने आपल्याला नवी मुंबई भूषण पुरस्कार, जिल्हा वकील संघटनेने आपल्याला जीवन गौरव पुरस्कार, आपल्या समाजाने आपल्याला आगरी समाज भूषण पुरस्कार आणि नुकताच आता 8 मेला महाराष्ट्र बार काउन्सिल पण गोवाने आपल्याला सिनियर ॲडव्होकेट हा पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. आपले पुढचे सत्कार मूर्ती माननीय PC पाटील साहेब यांचा सत्कार बेडेकर सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सरांबद्दल बोलताना एकच सांगावं असं वाटेल किंवा आपल्यालाही पटेल की ना संघर्ष ना तकलीफ है फिर क्या मजा है जीने में, तूफान भी रुक जाता है जब लक्ष्य हो सीने में. या धर्तीवर यांचं पूर्ण आयुष्य आतापर्यंत जर आपण बघितलं तर अशा प्रकारचं आहे. आम्हा सगळ्यांसाठी आदरणीय असलेले PC पाटील साहेब, खूप खूप धन्यवाद पाटील साहेब. तसेच पुढचे जे सत्कार मूर्ती आहेत ज्यांना आम्ही CPC मधली चालता बोलता CPC असं म्हणतो की त्यांना CPC मधलं काहीही विचारा ते विथ कॉमा सांगतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे CPC आणि CRPC चे इतक्या चांगल्या पद्धतीने कंपॅरिझन की इकडे फ्रेमिंग ऑफ इश्यू, इकडे फ्रेमिंग ऑफ चार्ज, अशा पद्धतीने त्याच्यावर लेक्चर देतात. पुढचे जे आपले सत्कार मूर्ती आहेत माननीय वायल दातार साहेब, मी बेडेकर सरांना विनंती करतो की आपण दातार साहेबांचा सत्कार करावा. कृपया जोरदार टाळ्या. आपल्याला कल्पना नाहीये, आम्ही प्रॅक्टिसिंग ऍडव्होकेट आहोत. दातार सरांबद्दल जे आहेत प्रॅक्टिसिंग त्या सगळ्यांना माहिती आहे दातार सरांबद्दल. खूप खूप धन्यवाद बेडेकर सर, खूप खूप धन्यवाद दातार साहेब. यानंतर मी वाघ सरांना विनंती करतो की पुढचे जे आपले सत्कार मूर्ती आहेत त्याबाबत आपण निवेदन. सर आले का? या गोल्डन जुबली निमित्त ज्यांचा सत्कार आम्ही करणार आहोत असे पुढचे सत्कार मूर्ती म्हणजे माननीय ॲडव्होकेट श्री अशोक व्यास सर. खूप खूप धन्यवाद सर. मी डॉक्टर बेडेकर सरांना विनंती करतो की त्यांनी ॲडव्होकेट व्यास सरांचं देखील स्वागत करावं. गुजराती असून देखील मराठीमध्ये प्रायमरी सेकंडरी शिक्षण घेतलेले आणि मागच्या 46 इयर पासून ठाणे, भिवंडी, कल्याण या ठिकाणी प्रॅक्टिस करत असलेले माननीय व्यास सर, आपण या सन्मानास अगदी पात्र आहात आणि आपण हा स्वीकारल्याबद्दल आपले खूप खूप आभार. थँक्यू. धन्यवाद व्यास सर. यानंतर मी डॉक्टर बेडेकर सरांना विनंती करेल की त्यांनी पुढचे सत्कार मूर्ती ॲडव्होकेट श्री अरुण नवरे सर यांचा देखील सत्कार करावा. या सुवर्ण महोत्सव वर्षाच्या सोहळ्यानिमित्त आम्ही आपला सत्कार करत आहोत. मागच्या 45 वर्षापासून सर आपण ठाणे कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत आहात. याच महाविद्यालयाचे आपण विद्यार्थी आहात. खूप खूप धन्यवाद. He is not. Thank you very much, Dr. Bedekar sir, Dr. Shri Jaykumar. Now I request both of you please come on dais and please have your seat. यानंतर मी VPMs TMC विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर श्रीविद्या जयकुमार यांना विनंती करेल की त्यांनी या कार्यक्रमाची रूपरेषा सांगावी आणि सर्व पाहुण्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. This was the bell that began ringing on 15th June 1972. Thank you, Mr. Jadhav. Yes, 15 June 1972 marked the beginning of Thane's first law college, Vidya Prasarak Mandal's Thane Municipal Council Law College. It stood as the only law college in the whole district for the next 30 years. With extremely distinguished alumni, the college is today celebrating its significant milestone in the legal education
the completion of golden 50 years. Sarvana Namaskar, Shubha Swagatam. Distinguished alumni on the dais and off the dais, and other distinguished invitees, all our invitees who have joined online, on behalf of Vidya Prasarak Mandal, on behalf of the college, and on behalf of VPMs Vidiband, and on my own behalf, I am extremely delighted and privileged to welcome each one of you. I request Honorable Judge, His Lordship, Shri Sandeep Kashinath Shinde of the High Court of Bombay, our chief guest today, and our alumnus to kindly accept our hearty welcome. I request Honorable Judge, His Lordship, Shri Sriram Modak of the Bombay High Court Nagpur bench, our esteemed guest of honor for today's celebration, and our alumnus to please accept our hearty welcome. We are extremely privileged to have our alumni, two revered former judges of the High Court of Bombay, as our honorable guests. We heartily welcome Honorable Justice Shri Anil Joshi sir and Honorable Justice Shri Umesh D. Salvi sir. Our thankful welcome to both of them. Honorable Principal District Judge of Thane, Shri Abhay Mantri sir, has graced this occasion as our honorable guest. We heartily welcome sir. Our alumnus, Honorable Member of Bar Council of Maharashtra and Goa and former Chairman of Bar Council of Maharashtra and Goa, Advocate Shri Gajanan Chavan, has consented to be part of the dais as our honorable guest today. A warm welcome to you, sir. We heartily welcome renowned senior advocates who have accepted our request and graced the occasion. Shri Pramod Patil sir, Shri Parashuram Patil sir, Shri Ashok Vyas sir, Shri Arun Navre sir, Shri Yashwant Datar sir. I welcome each one of you. Our alumni, honorable judges who have graced this Golden Jubilee celebration, I heartily welcome you. We have amidst us JMFC, Madam Mrs. Lata Sakpal, who was a former colleague, lecturer, and she has joined us today. Our alumnus, Honorable JMFC Shri Suresh Badugujar, sir is here from Uttan. Welcome you, sir. We also have Madam Shalaka Jambale, Honorable JMFC. Welcome you. All of you have traveled from far and have made it here today. I welcome all of you. We have amidst us respected Senate member. I think he is, maybe he's on his way. Senate member Shri Jagtap sir had promised to be here. Jail Superintendent sir has come. Okay. Designated Senior Counsel and member of our College Development Committee, Shri Ramapte sir is here with us. We welcome you, sir. Alumnus and College Development Committee member, Advocate Mrs. Madhav Naik, madam is here. We extend a very warm welcome to you, madam. All senior advocates, past and present presidents of Thane Bar Association, I welcome you. I welcome alumnus, former teacher and former dean, Principal Shri Raja Dayaksha, and alumnus, former in-charge principal of this college, Mrs. Janavi Navre. We welcome the most revered former senior teachers, Mrs. Asha Datar, Mr. F.N. Kazi, and Mr. Gadre. I welcome you. Ms. Geeta, Dr. Geeta Kupsad, were also teachers of this college. Forgive me for not taking everyone's name here. I welcome each one of you. Principal Dr. Smita Karve, madam, from Lala Lajpat Rai is here. Thank you very much, madam. She was past teacher here and in-charge principal of Anand Vishwa Gurukul. Principal Shri Suyesh Pradhan is here. I welcome you, sir. We also welcome the representatives of the media, the omnipresent. Welcome.
all invitees, young lawyers, past students, past teachers and librarians and past non-teaching staff, student volunteers, we are very glad to welcome you. I welcome our Honorable Chairman, Dr. Vijay Bedekar sir, Honorable Secretary Shri Abhay Marathe sir, and all other members of the Managing Committee of Vidya Prasarak Mandal, and our auditor Shri Kale sir. Principals of sister colleges are here. I welcome Dr. D.K. Nayak from VPMs Polytechnic, Dr. Moses Kolit from Science College, and Dr. Nitin Joshi from VN Brims. I welcome Advocate Shri Paranspe, President of Vidhi Bandh, our Alumni Association, and all the executive committee members of Vidhi Bandh. My dear teaching and supporting colleagues, I team up with you. I welcome you. My pranam, abhivadan, and dhanyavad to everyone present here. 50th anniversary is not just another year, but a remarkable juncture in the journey of an educational institution calling for a celebration. And so we are here to proffer our tribute to VPMs TMC Law College that has been a springboard in the law careers of thousands of students who enrolled here. Undoubtedly, the college has also shaped the careers of those who joined to serve the college. Glory to the college that has brightened our lives. Jai Ho. Let me quickly take you through the journey. Our evening law college opened the gates for employed graduates to continue their education without having to leave their jobs. In 1972, 197 students enrolled in the first year. The college was affiliated to the Pune University till 1974, and now it is permanently affiliated to Mumbai University. During 1992 to 1997, students could choose between the morning or evening batches to suit their job timings. Steadily, the numbers grew, and the college is now the most preferred college in Thane. In this year, for 44 seats in the last institutional round, there were 2,823 applications. Applications were a whopping 64 times of the seats available. In 1995, there was a new twist. On a PIL filed by Shri MP Vashi, Supreme Court of India directed the government of Maharashtra to extend grants in aid to law colleges also. Upon the Supreme Court ruling, VPMs TMC Law College became one of the private aided law colleges. In 2004, our college became the only law college under the University of Mumbai to be assessed and accredited by the National Assessment and Accreditation Council. In 2016, government brought LLB admissions under Maharashtra State CET cell. Admissions since then are on the basis of common entrance test. Now the college has a sanctioned strength of 264 seats in every year. Since 2016, lecture timings of the college has changed to afternoon 1:30 to 7 in compliance with the Bar Council of India circular. BCI approval is not one time now. It is periodical since the year 2010. We have been inspected and approved by the Bar Council of India. In 2019-20, university has introduced 60-40 CBCS pattern with 40 marks internal evaluation for every subject and 6 practical training papers, including 3 drafting papers. The journey is on. Our past students are practicing all over Maharashtra and beyond. Many of the alumni are and have been judicial officers. Today, they have decorated this hall and made us proud. Thank you, everyone. Several alumni honorable judges from Bid, Kolhapur, Nagpur are unable to be here today. Our alumni, Honorable Registrar Judicial from Aurangabad, Shri, that is the Aurangabad bench of the High Court, Shri Vimalnath Tiwari, and Honorable District Judges Mrs. Surekha Patil, Mrs. Sangeeta Balerao, Mrs. Sanja Shri Garat have sent their best wishes.
Honorable CJM, our alumni, Mrs. Huma Ansari, has also conveyed her love and best wishes. Our alumni, Honorable Civil Judge, Senior Division, Mr. Vikas Misal, Honorable JMFCs, Mrs. Subbalakshmi from Tamil Nadu, Mrs. Dimple Dedia from Nashik, Mr. Deepak Karve from Kolhapur, and Mrs. Swapna Pimpalkar from Mumbai have expressed their happiness and wishes for the occasion. Apart from opting careers in the bench and the bar, alumni have chosen careers in academics, public administration, corporate governance, and the like. We are thankful to our alumnus, Shri C.S. Mishra, IRS officer, for sending his best wishes on this memorable occasion. Thane Law College has given 7 presidents to Thane Bar Association till now. The Kalyan and Bhiwandi Bar have our alumni in large numbers. Many of our alumni are practicing in the High Courts and the Supreme Court too. So the college has a long legacy of legal aid activities. In 1977, the college was fortunate to have Honorable Justice B.R. Krishna here in this campus for Lok Nyayalaya and Legal Aid Center. Since then, the college is on a very regular basis conducting various legal aid programs. Recently, the college has received a letter of appreciation from Supreme Court Lordship, Honorable Justice U.U. Lalit, for our good work in the Azadi Ka Amrit Mahotsav, Pan India Legal Awareness and Outreach Campaign, October-November 2021. In this Golden Jubilee year, we conducted several new competitions and programs. Honorable Lordship Shri Abhay Oka, Judge of the Supreme Court of India, honored us with a special address on the importance of law education and career opportunities for law graduates. And it was followed by a very interactive session with the students. We are grateful to His Lordship and Lordship's mother, Srimati Vasanti Srinivas Oka, for generous donation and constitution of a special award. From the year 22-23, there will be a new award for the college topper in the final year. Advocate Shri Srinivas Vaman Oka Prize will carry a prize amount of rupees 12,500. Words of appreciation and best wishes coming from such a tall figure like Honorable Justice Shri Abhay Oka inspires us to work more. During the challenging COVID times, for academic and examination purposes, University of Mumbai created cluster colleges faculty-wise. VPMs TMC Law College has been designated by the university as the lead college for Thane cluster of 10 law colleges. This happened in 2020 and the cluster arrangement continues. Our college is currently offering 3-month certificate programs in animal protection laws, election laws, and media laws, in addition to the regular LLB 3 years program. We wish to mature as a post-graduation and research center. We had previously applied for permission to start LLM, and now too, our application is made and permission awaited with all hope. Looking back, the college has stood the test of times, enjoyed the patronage of Vidya Pracharak Mandal and other well-wishers, and gained the trust of the student community. The college salutes the Almighty for the blessings, pays its immeasurable gratitude to the past and present trustees and members of Vidya Pracharak Mandal. We genuinely bear in mind the valuable role of heads, teachers, and supporting staff of all these long years, and thankfully acknowledge each one of them for their services. We record our sincere thanks to all our sister institutions for their support and best wishes. We owe our gratitude to the government of Maharashtra, Directorate of Higher Education, and our joint directors. The college gratefully acknowledges the invaluable contribution of the honorable judges, advocates, government officials, NGO personnel, corporate officials, social workers who visited the college at various times to guide and motivate our students. We will fail
if we do not thank the thousands of students who enrolled in the college, participated in the teaching, learning, contributed to legal aid activities, secured ranks and prizes, and made all college activities meaningful. Students keep us inspired, spirited, and working. Thank you, dear students. This is your college. Please stay in touch and keep coming. We place on record our tearful gratitude to the alumni who hold our flag high. I honestly believe no word in any language has the competence to convey our gratefulness. In the alternative, I accept incompetence to clearly and completely present to you our feeling of gratitude and request you to magnanimously accept our thanks. The college is conscious of the trust reposed in it by the students, parents, and the society, and assures to strive for further excellence, seeking the best wishes and support of all the stakeholders. I conclude and take your leave. Thank you for your patient hearing and overwhelming presence. Thank you. The bell that you heard in the beginning will continue forever. Thank you. थँक्यू व्हेरी मच मॅडम. पहिलं लेक्चर झालंय फक्त. बेल दिवसातून खूप वेळा वाजते. ऍटलिस्ट आता 5 लेक्चर आहेत रोज, त्यामुळे 5 घंटा तर वाजतीलच. खूप खूप धन्यवाद मॅडम. 50 वर्षाचा प्रवास तुम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अनेक अशी माणसे राहिली असतील की ज्यांना धन्यवाद देणं आवश्यक आहे, परंतु वेळ आणि वेळ तर बंधन, परंतु सर्वांना धन्यवाद या निमित्ताने देण्याचं आमचं एक योजना आहे. आम्ही सर्वांना धन्यवाद देत आहोत. यानंतर मी विद्याप्रसारक मंडळाचे माननीय कार्याध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर सर यांना अशी विनंती करेल की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. या 50 वर्षाच्या प्रवासामध्ये डॉक्टर बेडेकर सर यांचं योगदान फार मोठं आहे. त्यासाठी सरांचे धन्यवाद. नाही, मी आपला फार वेळ घेणार नाहीये, पण काही गोष्टींची आठवण सांगितल्याशिवाय या लॉ कॉलेजच्या संदर्भामध्ये मला आठवत आहे, हे लॉ कॉलेज काढायचं की नाही याची तुम्हाला कल्पना नाही. बरेच वादविवाद त्यावेळेस झालेले आहेत आणि घरी वडील प्रॅक्टिस करून यायचे आणि गुणाकर जोशी म्हणून आमच्या मंडळाचे एक फार मोठे आधार होते ते. आणि गुणाकर जोशीने इन्सिस्ट केलं की काही झालं तरी ठाण्यामध्ये लॉ कॉलेज पाहिजे. आणि मला आठवत आहे कमीत कमी 1.5-2 वर्ष त्याच्याकरता त्यांना लागली की याला भेट त्याला भेट. पण त्यांना काही सुरुवातीला कोणी एनकरेज केलं नव्हतं किंवा ठाण्याला लॉ कॉलेज चालणार नाही, पण मोठी मुंबईला मोठे हे असताना तुम्ही कुठे ठाण्याला काय करणार. एनिवे, मी जास्त खोलात जात नाही की हे लॉ कॉलेज झालं आणि त्याला आज 50 वर्ष पुरी झालेली आहेत. त्यावेळेचे तास्कर म्हणून जे सुरुवातीचे प्रिन्सिपल होते त्यांचाही फार मोठा वाटा याच्यामध्ये आहे. आणि एकच आठवण सांगतो आणि संपवतो. विद्याप्रसारक मंडळाची आता ही कॉलेजेस तुम्हाला माहिती आहेत, त्यामुळे जवळजवळ लाखांनी विद्यार्थी आहेत. मी कुठेही जगभर हिंडलो तरी कुठेतरी मला कोणतरी येऊन भेटतो, मी या कॉलेजचा त्या कॉलेजचा विद्यार्थी आहे. आणि सेंट पीटर्सबर्गला एका कॉन्फरन्सला गेलो होतो. एक विद्यार्थी आला, ओळखलत का? म्हटलं मी कसं ओळखलं, काय हे मी अमुक अमुक आहे. मला वाटलं कुठला तरी आर्ट सायन्स कॉमर्सचा विद्यार्थी असेल. तर मी त्याला विचारलं कुठलं कॉलेज? तो म्हणाला ठाणे लॉ कॉलेज. अरे ठाणे लॉ कॉलेजचा विद्यार्थी सेंट पीटर्सबर्गला काय करतोय? तर तो तिथल्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये लॉ ऑफिसर म्हणून कामाला होता. आणि त्या इतका तो हा होता की कॉलेज कसं आहे काय आहे, मी आलो की मला परत यायचं आहे. त्याच्यातच आम्हाला एक संस्थेचे हे म्हणून समाधान मिळतं की आपले विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि ते काम करतायत. मित्र, आमची एक दुसरी संस्था आहे ज्याला आपण भगिनी संस्था म्हणून, प्राच्य विद्या अभ्यास संस्था, इन्स्टिट्यूट फॉर ओरिएंटल स्टडी. आणि त्यावेळेला
लॉ अँड जस्टिस इन एन्शंट इंडिया असा एक टॉपिक होता आणि भारतातले फार मोठे त्यातले अधिकारी व्यक्ती तिथे येऊन त्यांनी भाषणं केली होती. आणि त्यावेळेला सर विल्यम जोन्स यांनी म्हणजे ब्रिटिश अधिकारी किती यांनी भारतामध्ये राज्य करताना किती अभ्यास तुमच्या संस्कृतीचा केलेला होता हे माइंड बॉगलिंग आहे. तर त्यातले एक सर विल्यम जोन्स होते की ज्यांनी पहिली भाषांतर केली आणि त्यांनी सांगितलं की 1793 का 94 साली मनुस्मृतीचं पहिलं भाषांतर त्यांनी केलं आणि ते जगाला कळलं की बाबा भारतामध्ये सुद्धा काहीतरी असा कायदा काढून हे त्यावेळेला होता. मित्र, आम्हाला अतिशय आनंद आहे विद्याप्रसारक मंडळाला की आज 50 वर्ष झालेली आहेत. खरोखर काही शेकड्यांनी हजारांनी हे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज कामं करतायत आणि माझी खात्री आहे की याच्या पुढे सुद्धा अशीच 50 वर्ष निघून जाऊ. आम्ही असू की नाही माहीत नाही, पण नक्कीच या महाविद्यालयाचं अस्तित्व राहणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद. धन्यवाद सर. खरं तर वेळेची कमतरता असल्यामुळे अदरवाईज 50 वर्षाचा जो काही इतिहास आहे आपल्याकडून ऐकायला आम्हाला नक्की आवडलं असतं. आपण अगदी थोडक्यात पण महत्वाच्या गोष्टी सांगितल्यात. या दरम्यान आपले एक जे सत्कार मूर्ती त्यांचं आगमन झालेलं आहे ॲडव्होकेट पितळे साहेब, तर त्यांचा सत्कार आपण करावा अशी मी आपणास विनंती करतो. अभय पितळे साहेब यांचे क्रिमिनलमध्ये फार हातखंडा आहे. शहापूरचे किंग म्हणून त्यांची ओळख आहे. गेले 40 वर्ष ते या व्यवसायात आहेत. आपल्या कौशल्यपूर्ण क्रॉसने त्यांनी अनेक क्रिमिनल केसेस जिंकलेल्या आहेत आणि अनेक ज्युनियर्स त्यांनी घडवलेले आहेत. असे ॲडव्होकेट अभय पितळे यांचा सत्कार आम्हाला करायला मिळतोय कॉलेजला आणि विधिबंधला. हा खरं तर आम्हालाही अभिमानाची गोष्ट आहे. मी बेडेकर सरांना विनंती करतो की आपण पितळे सरांचा सत्कार करावा. धन्यवाद पितळे सर. धन्यवाद बेडेकर सर. यानंतर हा 50 वर्षांचा सगळा जो पट आहे तो उलगडताना जसं मॅडमने सांगितलं की विविध घटकांचे यात योगदान आहे. विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत आणि त्या शिक्षकातून पुढे झालेले नामांकित वकील आहेत. अशाच या कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी ज्या गेले 38 वर्ष ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयात फॅमिली कोर्टात आपल्या कौशल्याने नाव कमावतायत अशा सुनीता कापरेकर मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आपले या कॉलेज बाबतचे, कॉलेज जीवनाचे आणि त्याच्या अनुषंगाने असलेले सगळे आपले अनुभव शेअर करावेत. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सुनीता कापरेकर मॅडम यांचे स्वागत करावं. या मॅडम. Good evening to all the respected members present in this August assembly. First and foremost, I extend my heartiest congratulations to the management, principal, staff, and all the other students on this auspicious occasion of the Golden Jubilee celebration of this magnanimous institute. I'm happy to be part of this Golden Jubilee celebrations. It is indeed a big milestone which this institute has achieved. And I'm sure now it will be successfully marching towards the diamond and the platinum jubilee celebrations as well. I would like to be part of those celebrations, though I'm consciously aware that as on date, I am not running Sweet 16. The most important objective of any educational institute is to impart knowledge and skills which empowers the students to develop their abilities further. Milestones are not achieved in a day. Milestones remind us of the efforts taken by all those who are associated with the organization. Looking at the phenomenal achievements, those efforts get washed away with passage of time, and what remains is only the success. The college has always strived in excellence
in building the character and ability of students by motivating them and transforming them into qualified citizens. This alma mater has done the noble deed of Vidyadan. Now, does this knowledge and confidence building come to students by their sheer hard work? The answer is no. The principal, the teachers, the staff members, and all those directly or indirectly associated with the organization or the institute, I say, are the first proud flag bearers of this wonderful institution, as they have done the noble deed of gifting knowledge to its students in abundance. Today, when I look at my formative years, I realize it was not just the Vidyadan that institute has imparted, but it has inspired all the young students to step confidently into the professional world. This divine place where I studied and gained knowledge, I always felt it assured me and told me by whispering into my ears, "Come on, my child, put your best foot forward, and I assure you to make you a fit citizen to live in this civilized world with dignity, integrity, and prosperity." I take this opportunity to once again congratulate the management for reaching the milestone. I also thank you all for having me on this dais with the renowned dignitaries in all the fields. May your name spread far and wide and you flourish in times to come. I still go back to my good old days. I remember the quality time I spent in the college. I remember I owe allegiance to my teachers, my staff, and also the other friends whom I have not forgotten till this date. Now, to conclude, I would only say, "Koi lauta de mere बीते हुए दिन." Thank you. खूप खूप धन्यवाद मॅडम कापरेकर. त्यानंतर मी या महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि VPMs TMC लॉ कॉलेजचे व्हिजिटिंग फॅकल्टी ॲडव्होकेट अंबर जोशी सर यांना विनंती करेल की त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करा. Namaskar. Very good evening to all. Respected guests on the dais, the honorable judges of the High Court, former judges, the senior members of the bar, junior members, and इथपर्यंत इंग्लिश भाग झाला आता मराठी. कारण मराठी बोलण्याचे फार कमी हे मिळतात. कोर्टात इंग्रजीमध्ये बोलावं लागतं, वर्गात पण इंग्रजीमध्ये बोलावं लागतं. आणि आम्ही जे इंग्लिश मीडियममध्ये शिकले मग त्यांची थोडीशी प्रॉब्लेम हा असतो की शिकलोय इंग्लिशमध्ये आहोत मराठी पण मराठी बोलायचा थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणून मुद्दाम मराठीतच बोलेन. आता आपल्या विद्यालयाला 50 वर्ष पूर्ण झाली. मला विद्याप्रसार मंडळामध्ये 46 वर्ष झाली. कशी झाली ते सांगतो. 1977 साली माझे वडील स्वर्गीय अरुण जोशी जे चार्टर्ड अकाउंटंट होते आणि कॉमर्स कॉलेजमध्ये फॅकल्टी म्हणून लागले, तेव्हापासून या कॉलेजचा आमचा संबंध, म्हणजे आमचं घर कॉलेजवरती चालत होतं असं म्हटलं तर हरकत नाही. त्याच्यानंतर साधारण 78 किंवा 79च्या आसपास माझी ऍडमिशन झाली AK जोशी मीडियम स्कूलमध्ये. तेव्हापासून मी VPM मध्ये आहे. 1990 मध्ये मी SSC झालो. शाळेवरती जास्त प्रेम होतं हे सिद्ध करण्यासाठी मी शाळेमध्ये 1 वर्ष जास्त काढलं, प्रेम होतं शाळेवर. त्याच्यानंतर NG बेडेकरला आलो, तिकडे माझं पूर्ण शिक्षण झालं. माझ्या बहिणीचं पण इकडे झालं. त्याच्यानंतर परत लॉ कॉलेजला ऍडमिशन घेतली 1995ला. पण त्याच्यानंतर थोडासा योग किंवा क्लॅश असे झाले की ज्या क्षणी माझं इंडियन टीम मध्ये सिलेक्शन झालं पॉवरलिफ्टिंग मध्ये, त्याच वेळेला परीक्षा लागलेली, त्याच वेळेला कॅम्प लागला आणि माझं शिक्षण सुटलं. 5 वर्षाची गॅप झाली. त्याच्यानंतर एक फक्त सांगतो म्हणजे अशी की त्यावेळेला 1995ला ऍडमिशन घेतली, 2000ला पुन्हा LLB करायला परत आलो. लॉट चालले, भरपूर धक्के खाल्ले, स्पोर्ट्समध्ये भरपूर प्रयत्न केला. आरक्षणाचा प्रॉब्लेम होता. त्याच वेळेला कॉम्प्युटरायझेशन झालं, नोकरी लागली नाही. इंटरनॅशनल स्पोर्ट्समध्ये असून नोकरी नाही. बघा दयनीय अवस्था स्पोर्ट्सची त्या काळात कशी होती. त्याच्यानंतर 2000 साली मी पुन्हा आलो कॉलेजमध्ये. इंजिनियर सर म्हणाले ऍडमिशन घेऊ नका, डायरेक्ट फर्स्ट इयरला बसा. म्हणून मुद्दामून सांगण्यासारखी गोष्ट की त्यावेळेला इतक्या लोकांनी मदत लावली. धक्का गाडी असं ना, तशी माझी धक्का गाडी होती. सगळ्यात पहिल्यांदा बीकॉमला अडकलो, वडिलांनी धक्का मारला, बीकॉम झालो, चला सुटलो. त्याच्यानंतर कर्वे मॅडम आहेत, त्यांनी धक्का मारला, फर्स्ट इयर झालो. त्याच्यानंतर आमचे राध्यक्ष सर आहेत, त्यांच्या वेळी मी आज LLB झालो खरं सांगू तर.
अगदी घरी नेऊन मला त्यांनी शिकवलं, हाताला पकडून की चल तू ये 3 तास आणि माझ्याकडे शिक. अक्षरशः असं कानाला धरून बसून त्यांनी शिकवलं. त्याच्यानंतर आमचे बाकीचे शिक्षक आहेत, परांजपे सर आहेत, मॅडम आहेत, बरेचसे फॅकल्टीज बसलेत, गद्रे सर आहेत, नवरे मॅडम आहेत, दाता मॅडम आहेत, ज्यांच्याकडे मी शिकलो आणि नंतर त्यांच्याबरोबर त्यांचा कलिग म्हणून त्यांच्यावर तो विषय सुद्धा मी शेअर केलेला आहे. आदराची गोष्ट की ज्या कॉलेजमध्ये मी शिकलो त्याच कॉलेजमध्ये आज शिकवतो आहे. आज एवढी वर्ष झाली. समोर मुलं माझी मी राहायला दुसरीकडे गेल्यामुळे एके जोशी किंवा इथे काही जमलं नाही. मुलगा माझा 5% आरक्षण मध्ये होता स्पोर्ट्समध्ये, त्याला ज्ञान साधनामध्ये ऍडमिशन झाली. मुलगी आता 10वीला आहे. ईश्वर चरणी प्रार्थना आहे आता ह्या वेळेला कसं कॅब ते सगळं सेंट्रलाइज सिस्टीम झालेली आहे, हे कॉलेज मिळावं एक शेवटची इच्छा मिळाली. आणि इथे शिकली तर फार बरं होईल, वडिलांच्या पण आत्म्याला कुठेतरी भरपूर शांतता मिळू शकेल. तर सांगायची गोष्ट अशी की त्यावेळेला ते झालं. नंतर ज्यावेळेला मी LLM करायला घेतलं, म्हणजे झालं कसं बघा, 1995ला BCom झालो, 2002ला LLB झालो, 2014ला LLM झालो. त्यावेळेला LLM ला असं झालं, पडलो, तंगडी तोडली आणि मध्ये गॅप झाला होता. 4 वर्षात पूर्ण करायला लागतं. एक्सटर्नल स्टुडंट होतो. ह्या वर्षी नाही बसलो तर माझी ऍडमिशन जाईल, जाऊन परीक्षा द्यायला पाहिजे. आता करू काय? कुबड्यांवरती मी परीक्षा द्यायला गेलो. श्रीविद्या मॅडम होत्या म्हणून ते सक्सेसफुली पॉसिबल झालं. त्यांनी तिकडून त्या सेंटर जे मला पुण्याचं आलं होतं तिकडे फोन करून माझ्यासाठी स्पेशल सिटिंग अरेंजमेंट केली आणि मला स्टाफ रूम मध्ये खाली तिथेच बसायची सोय झाली. आणि ते पेपर दिला म्हणून मी आज LLM झालो, नाही तर माझ्या अंगाला LLMचा शिक्का काही लागला नसता. सांगायची गोष्ट आहे. तर आहे इव्हन आता मी एक सर्च ऑन द डिपार्टिंग नोट एक जोक सांगतो. माझ्याबरोबर एक माझा कलिग होता बने नावाचा. तर मी त्याला सांगतो, अबे AK जोशी बघ NG बेडेकर. तुम्हाला सांगायचं, तुला माहिती आहे का मी तुझ्यापेक्षा जास्त बेडेकर छाप आहे. का रे? माझा जन्म पण बेडेकर हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. आज तो माझ्या बरोबर नाही. आता कुठे कोण कुठे मित्र गेले ना, तर त्याला सांगितलं असतं तुझा जन्म बेडेकर तर माझा कर्म बेड. मी आज कर्माने या कॉलेजमध्ये आहे. अजून किती वर्ष नाही डोंट नो, किती वर्ष शिकून काय सांगू शकत नाही. म्हणजे अक्षरशः AK जोशी एवढ्या आठवणी आहेत. महेश तर माझा क्लास बॅचमेट आहे, अभिजित बापट हा माझा क्लासमेट. AK जोशी म्हणजे आमच्या घरासारखा. आणि दुसरं म्हणजे फॅकल्टीनं सांगायचं झालं तर ज्या लोकांकडून शिकलो, म्हणजे जे माझे गुरु आमचे रामापटे सर असतील किंवा आमचे गजानन चव्हाण सर असतील किंवा माझे गुरु ज्यांच्याकडे मी ज्युनियर होतो सुहास असतील, मी या लोकांकडून हे शिकलो की कसं वागावं आणि हेही शिकलो कसं नाही वागावं, काय नाही वागायला पाहिजे तेही शिकलो. आणि स्पेशली सांगायचं म्हणजे कौतुक रामापटे सरांचं किंवा गजानन सर किंवा नवरे सरांचं सुद्धा, की ह्या सिनियर लोकांशी कसं बोलावं किंवा ह्यांच्याकडे जाऊन उभं राहावं, बोलावं याची भीती नाही वाटायची की अरे ह्यांच्याशी बोलू कसं. नाही तर आजकालच माहिती आहे ना तुम्हाला, ज्युनियर म्हटलं की हडर म्हणजे बोलत पण नाहीत. ह्या ज्युनियरशी आम्ही बोलत नाही असं त्यांचा ऍटिट्यूड कधी नव्हता, किती पण असो. आणि ह्या सगळ्या ओळखींमध्ये मी आज किती इंटरनॅशनल लेवलचा प्लेअर झालो, आज शिक्षक आहे, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ओळखलं होतं. पण एक माझी ओळख अजूनही पुसली गेली नाही, जी मला अतिशय त्या गोष्टीचा अभिमान आहे. मला आज ठाण्यामध्ये एवढे वर्ष झाले तरी जोशी सरांचा मुलगा म्हणून ओळखलं जातं, जी सगळ्यात मोठी म्हणजे ट्रेडमार्क आहे माझा, की जोशी सरांचा मुलगा मी मरस्तवर राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनाच शुभेच्छा. 50 वर्ष झाली, अतिशय आनंदाचा क्षण आहे. मला पण 46 वर्ष झाली, पुन्हा सांगतोय. धन्यवाद. धन्यवाद अंबर सर. आपण आम्हाला सगळ्यांना कॉलेजच्या आठवणी पुन्हा जागृत करून दिल्यात. आणि आता मी अशा व्यक्तींना बोलवणार आहे की खरं ते माझ्या स्वतःच्या जिव्हाळ्याचे आहे. त्यांचा उल्लेख आता बोलता बोलता झाला. या कॉलेजच्या फॅकल्टी ते मला कदाचित ओळखणार आहे, त्यांनी शक्य नाही, कारण एवढे विद्यार्थी त्यांनी घडवलेत. पण राज्याध्यक्ष सर म्हटलं की अवघड विषय सोपा करून शिकवायचं हे ठरलेलं होतं. म्हणजे माझ्या बाबतीत मी सांगतो की वारसा कायद्यासारखा किचकट कायदा सर एवढ्या सहज शिकवायचे की असं वाटायचं हा खूप सोपा आहे. आता कळतंय प्रॅक्टिसमध्ये तो सोपा किती येतो. हा भाग वेगळा आहे. मी आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात राज्याध्यक्ष सरांना विनंती करतो की आपण कृपया इथे येऊन आपलं अनुभव मनोगत शेअर करावं. Yes, sir. आजच्या या समारंभाचे अध्यक्ष शिंदे साहेब, विशेष अतिथी मोडक, आणखीन विशेष अतिथी आपले माजी न्यायमूर्ती साळवी आणि जोशी, जिल्हा न्यायाधीश, माझे बार मधले त्यावेळेचे सगळे सिनियर समोर बसलेले आहेत, PC पण आहेत, प्रमोद पाटील आहेत, इकडे गजानन चव्हाण आहेत, त्यावेळेचे सर्व आमचे कलिग आता इकडे बरेच वर्षांनी भेट होते, इतर सर्व मान्यवर. अंबर इकडे बोलता बोलता बोलला की त्याचं शाळेवर फार प्रेम होतं, पण मला खात्री आहे ते प्रेम त्याचं ते पॉवर लिफ्टिंगमुळे असणार. पॉवर लिफ्टिंग हे त्याच्या आयुष्याचं पहिलं एम होतं. शिक्षण हा आपला जोडधंदा होता.
पण अशा प्रकारे त्याने स्वतःला झोकून देऊन केलं आणि मला खरंच कौतुक वाटलं. आता त्याने मला सांगितलं 3 महिन्यापूर्वी त्यांनी सिल्वर मेडल आणलं पॉवर लिफ्टिंग मध्ये. खरी कौतुकाची गोष्ट आहे की अजूनही पॉवर लिफ्टिंग करतोय. पण आमच्या कॉलेजमध्ये, लॉ कॉलेजमध्ये त्यावेळी 3 वर्षाचेच कोर्स होते. आलेल्यांनी 3 वर्षात बाहेर पडावं अशी अपेक्षा होती. काही जण 4 वर्ष घ्यायचे, काही 5 होते. जे अतिप्रेमात पडायचे ते 6 वर्ष. पण मी मात्र 1979 मध्ये या कॉलेजमध्ये जो शिरलो तो 99 मध्ये बाहेर पडलो. 20 वर्ष चिपकूनच बसलो होतो कॉलेजला. आधी विद्यार्थी म्हणून, मग त्यावेळी LLMच्या मुलांना फेलोशिप मिळायची 2 जणांना, आपल्या कॉलेजमधून बाहेर पडलेले पहिले 2. छान सिस्टीम होती ती. वर्षाला 1500 रुपये, पण त्यावेळी 1500 खूप आहे. सगळा खर्च निघून जायचा LLMचा, रेल्वे पासा सकट. आणि आठवड्याला 1 लेक्चर ते झालं. मग पार्ट टाइम लेक्चरर, मग फुल टाइम लेक्चरर. 99 पर्यंत इकडेच. असं कॉलेजमधून बाहेर पडताना बराच त्रास झाला होता. जास्त करून तो त्रास भावनिक होता खरं सांगायचं तर. आणि अजूनही त्यातले काही प्रसंग मला आठवत आहेत. जर वेळ मिळाला तर थोडेसे शेअर करीन. पण या महाविद्यालयाची एक खासियत आहे. ही फक्त एक एज्युकेशनल इन्स्टिट्यूट नाहीये, हे एक कुटुंब आहे. आणि या कुटुंबाची सुरुवात खरी मॅनेजमेंट पासून होते. तिथपासून या महाविद्यालयाबद्दल बोलताना डॉक्टर साहेबांनी टास्कर सरांचा उल्लेख केला. टास्कर सर हे आमचे पहिले प्राचार्य, त्याच्यानंतर खोत होते, चिटणीस होते, इंजिनियर होते, नवरे मॅडम होत्या. पण या सुरुवातीच्या लोकांनी जे रक्त आटवलेलं आहे ते फार मोठं आहे. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते कॉन्ट्रीब्युशन आपल्याला विसरता येणार नाही. या कॉलेजची सुरुवात कशी झाली आणि त्याच्यात गुणाकर जोशी साहेबांनी कसा काय नेट लावून ठेवला होता याच्याबद्दल मलाही बरंच काही मी ऐकून आहे. अर्थात आय एम नॉट प्रिव्ही टू ऑल द डिस्कशन्स. पण खरं म्हणजे या भागात ज्यावेळी शिक्षणाचा प्रसार फारसा नव्हता त्यावेळी लॉ कॉलेज चालेल की नाही हा मोठा प्रश्न होता. पण तरी सुद्धा विद्याप्रसारक मंडळाने ती एक रिस्क घेतली. त्यावेळी कॉलेजना एड मिळत नव्हती. सगळा खर्च बिल्डिंग उभं करण्यापासून, पगारापासून, पुस्तकं, इन्फ्रास्ट्रक्चर, लॉजिस्टिक सपोर्ट, इलेक्ट्रिसिटी बिल, पाणी बिल, आणखी काय काय असतं ते बरेच गोष्टी असतात. ते सगळं मॅनेजमेंटलाच सांभाळायला लागायचं. म्हणजे खिशातलं घालून इतरांना पोसायचं असा प्रकार होता तो. पण त्याही वेळी हे कॉलेज सुरू झालं. मी ज्यावेळी कॉलेजमध्ये आलो त्यावेळी कॉलेजला फक्त 7 वर्ष झाली होती. पण त्यावेळी आमच्या लायब्ररीमध्ये सुद्धा 12,000च्या वर पुस्तकं होती. आमच्या लायब्ररीमध्ये अशी काही पुस्तकं होती की जी इतर महाविद्यालयात मिळतही नव्हती. मला अजून आठवतंय HS गौरचं 4 व्हॉल्यूमचं हिंदू कोड आमच्याकडे होतं. आमच्याकडे नेल्सन होता, सदरलँड ख्रिसी आणि बाकीचे सगळे होतेच. पण अतिशय रेअर बुक जी आहेत ती रेअर बुक सुद्धा की ज्याला आम्ही क्लासिक्स म्हणतो ती या लायब्ररीमध्ये होती. आणि तो एक दूरदृष्टीपणा हा त्यावेळेचे जे प्राचार्य होते टास्कर सरांपासून चिटणीस सरांपर्यंत, पुढे इंजिनियर सरांनी सुद्धा चांगलं त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन केलेलं मला माहिती आहे, कारण मी त्यावेळी काम करत होतो. तर तो जो एक दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन फार महत्वाचा होता. ती एक पायाभरणी होती आणि त्या पायावर ही महाविद्यालय पुढे उभी राहिली. पण ऑफकोर्स आपण इकडे याला विद्याप्रसारक मंडळ म्हणतो. विद्येचा अर्थ काय, आता इतकी वर्ष मास्टरकी केल्यावर मला कळायला लागलं. विद्येचा अर्थ म्हणजे फक्त पुस्तकं वाचणार, पुस्तकात जे काही लिहिलंय ती विद्या नव्हे. विद्या म्हणजे जगण्याचं कला, आयुष्यात पुढे जाण्याची कला, ही खरी विद्या आहे. आणि त्याच्यामध्ये मगाशी उल्लेख केला संस्कारांचा. संस्कार हा एक भाग मोठा असतो आणि संस्कार हे काही संस्कार वर्ग घेऊन करता येत नाही. संस्कार हे होत असतात. जे आमचे सिनियर जे कोण मोठे असतात आपल्यापेक्षा त्यांच्या वागण्यातून जे संस्कार होत असतात ते संस्कार त्यावेळी आमच्यावर बरेच झाले. हे फार मला डॉक्टर साहेब तुम्हाला एक थोडक्यात सांगतो.
आमची कॉलेज कमिटीची मीटिंग झाली आणि त्यावेळी सिनियर डॉक्टर बेडेकर होते, ते निघाले, मी त्यांच्या बरोबर निघालो. इतक्या भरभर चालायचं की मला सुद्धा, मी त्यावेळी टीशीमध्ये असताना सुद्धा मला थोडंसं धावल्यासारखं करायला लागायचं. मी म्हटलं डॉक्टर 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 काय झालं, बोलताना असं थोडंसं कडक बोलायचं, काय झालं. म्हटलं डॉक्टर तुम्ही या वयात सुद्धा, मला वाटतं ते 80च्या आसपास आले असेल त्यावेळी, एवढं भरभर चालता कसं. जागच्या जागी थांबले, गरकन वळले, माझ्याकडे बघितलं, सांगू. सांगा ना. तुम्ही जेवढं खाता ना त्याच्या निम्मे काम करतो, निम्मे खातो आणि कामं करता त्याच्या डबल काम करतो. एकच वाक्य बोलते. डॉक्टरांनी कधी भाषण नाही केली, हार्डली 2 मिनिटं 3 मिनिटं बोलायचे, पण त्यांच्या वागण्यातून जे काय थोडंफार बोलायचे, त्यांच्या वागण्यातून बरंच काही शिकून जायचं. आमच्याकडे गणपत बांगर म्हणून एक शिपाई होते, मोठा ऍक्सिडेंट झाला होता. 3 दिवस त्यांना काहीही आठवत नव्हतं. सापटनगर हॉस्पिटलमध्ये होते. 3 दिवसानंतर काहीतरी थोडंसं इकडचं तिकडं बोलायला लागले, मध्ये मध्ये असायचे, मध्ये मध्ये ते ट्रान्समध्ये. त्यांच्या खर्चाचा प्रश्न उभा राहिला. तर शिपायाचा पगार काय असणार त्याचा. त्या कॉलेज कमिटीच्या ह्याच्यात मी तो विषय काढला, म्हटलं आपल्याला काय त्यांना ऍडव्हान्स वगैरे देता येईल का. प्रश्न उभा राहिलाच, कारण एक प्रेसिडेंट बनतो नाही म्हटलं तरी, संस्था मोठी आहे. काही लोकांनी आपली मतं मांडली. डॉक्टरने मला विचारलं नेमकं झालंय काय. म्हटलं मला नेमकं झालंय काय मेडिकल टर्म मध्ये सांगता येणार नाही, पण अशी कंडिशन आहे त्या माणसाची. म्हटलं जवळजवळ 4 आठवडे झाले. डॉक्टरने फक्त बघितलं आणि म्हणाले याला खर्च खूप होणार आहे, त्याला ऍडव्हान्स दिला पाहिजे. आपण आपला माणूस आहे, आपण सांभाळलं पाहिजे. आपला माणूस आहे, आपण सांभाळलं पाहिजे, हा जो एक विचार आहे, या विचाराने आपल्या मॅनेजमेंटने ही कॉलेजेस चालवलेली आहेत. 12,000 पुस्तकं 7 वर्षांमध्ये. त्याच्यानंतर स्वतःची कॉम्प्युटर लॅब आली, आणि त्यावेळी बार काउन्सिल वगैरे काय नव्हतं. चव्हाण साहेब, पाटील साहेब पण बसलेत. हे बार काउन्सिलवाले आमच्या निर्णयाची बंधनं घालत असतात. कशासाठी घालतात त्यांचं त्यांना माहित नसतं. आणि खरं तर त्यांच्यातल्या किती लोकांना शिक्षण म्हणजे काय कळतं हा वेगळा प्रश्न आहे. आता मी त्याच्यावर आत्ता बोलणार नाही, मग बोलू. तर आता माझी मतं जरा थोडीशी म्हणजे विचित्र आहेत माझी. एवढा ज्याने पैसा इकडे ओतत होते, आणि तसं काय उत्पन्न फार नव्हतं. 150 रुपये आम्ही फी भरायचो सगळी. काय मिळणार त्यांना कॉलेजला. त्यातून हे कॉलेज उभं राहिलंय. आमच्या प्राचार्यांसाठी आम्हाला कधी मे आय कम इन सर वगैरे विचारायचं असतं हे माहितीच नव्हतं. आम्ही सर दरवाजा उघडायचो आणि देतो सर असं डायरेक्ट. आमची स्टाफ रूम जी त्यावेळेची होती त्याच्यामध्ये साखळकर मॅडम होत्या, रेगे मॅडम होत्या, दिघे सर होते, बरेच स्वरूपा सर, डॅनियल सर, किती नावं घेऊ. त्या स्टाफ रूम मध्ये त्यांना मुलांना कधीही ऍक्सेस असायचा, कोणी जायचा, काही विचारायचा. काही वेळा शिक्षणाबद्दल असायचं, काही वेळा करिअर बद्दल असायचं, काही वेळा आणखीन कोणतं असायचं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे विद्यार्थी आणि शिक्षक यांचे संबंध होते. हे फार महत्वाचं होतं. हे फार महत्वाचं होतं. आमचे शिक्षक आम्हाला कायम ऍक्सेसिबल होते, कायम. नॉन टीचिंग स्टाफ बद्दल तर बोलायलाच नको. मी इकडे आले मला जाधव भेटले आणि मी पटकन म्हटलं मी LLB आणि LLM झालं फक्त या गृहस्थामुळे. विशेष करून LLMच्या वेळी कुठली पुस्तकं वाचायची हे मला जाधव सांगायचं. मला खात्री आहे जाधवने एकही पुस्तक वाचलं नसणार. तिकडे बघ, तिकडे हिंदू लॉवर हे एक पुस्तक आहे, तिकडे हिंदू लॉवर ते पुस्तक आहे. आणखी गंमत म्हणजे त्या कपाटामध्ये वरून दुसऱ्या खणात मागच्या बाजूला ठेवलेलं आहे. इतपत माहिती असायची. आणि नाही खरी गोष्ट आहे. कुठलीही पुस्तकं आम्हाला ऍक्सेसिबल होती. आम्ही जर एक सांगितलं सर आम्हाला हे पुस्तक पाहिजे चिटणीस सरांना, 2 दिवसात आणतो. पुस्तकाला कधी नाही म्हटलं नाही. जाधव सारखे आमचे ते लोक होतेच, जाधव होते, मांडे होते, ते आम्हाला पुस्तकं द्यायचे. बरं कधी काय अडवलं बिडवलं नाही. हे पुस्तक घरी न्यायला नाही रे बाबा, फक्त सांगा ते घरी घेऊन जातो, सकाळी आणून दे मात्र 7:30 पर्यंत. लक्षात ठेव, होम लेंडिंग साठी नाहीये. आता मी हे सांगितलं त्यांच्यावर आता ऍक्शन होणार नाही खात्री आहे मला, कारण टाइम बार झालाय आता सगळं. होय ना साहेब. 84ची गोष्ट मी आता सांगतोय, आता कुठं काय. यातून होते आमचे विद्यार्थी होते ते आमचं सिनियर आम्हाला खूप सपोर्ट करायचे. सिनियर हे खूप सपोर्ट करत होते.
म्हणजे आम्ही फर्स्टला असताना थर्डची मुलंही काय अडचण आली तर त्याला विचारलं, सांग जरा काय भानगड कळत नाहीये मला, सांगायचा तो. पण फक्त शिक्षणाच्या बाबतीतच नाही, मला अजूनही आठवत आहे, गजानन चव्हाण इकडे बसलेत, त्यांना आठवतं की नाही माहित नाही, आम्ही थर्ड बिल असताना एक एकांकिका बसवली होती, गंगू अंबू विठा काहीतरी, आणि ती सगळं बसून करायचं होतं. आता बसून एकांकिका म्हणजे फार विचित्र असतं, कारण स्पॉटिंग मध्ये हालचाली असले तर सोपं जायचं, करायचं कसं. शेवटी गजानन चव्हाणांना बोलून घेतलं. खरं ते त्या प्रॅक्टिस मध्ये होते, बिझी असायचे, पण तेही संध्याकाळी 1-2 तास इकडे यायचे आणि त्यांनी आमची ती एकांकिका बसवून दिली. आणि गंमत म्हणजे गॅदरिंग मध्ये त्या एकांकिकेला पहिलं बक्षीस मिळालं, दिग्दर्शनाचंही पहिलं बक्षीस मिळालं, पण त्याच्यावर गजानन चव्हाणांचं नाव नव्हतं, हे नक्की, दिग्दर्शक म्हणून, कारण त्यांचं नाव कसं देणार. तर अशा प्रकारच्या माजी विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. बारमधली लोक आमच्याकडे होतीच. कोर्टात गेल्याच्या नंतर PC पाटील आहेत, प्रमोद पाटील आहेत, आणखी बरेच लोक होते, मिस्त्री साहेब होते, ओक होते, ओळेकर, हेगडे, यांच्याही सान्निध्यात राहायची. शिक्षक म्हणून इकडे आल्यावर आमचा स्टाफ रूम म्हणजे एक एक्सटेंडेड फॅमिली होती, एक्सटेंडेड. मला अजूनही आठवते, आम्ही पिकनिकला जायचो सगळे स्टाफ मध्ये, 2-2, 3-3 दिवस, आणि काही जणांचं सहकुटुंब असायचे, हे मजा. या अशा प्रकारच्या वातावरणात खेळीमेळीने आम्ही वाढलो. तर जाता जाता ती एक गोष्ट सांगतो. ज्यावेळी एक कॉलेज मी सोडलं, ते फक्त प्राचार्य पदाच्या लोभापोटी सोडलं, खरं सांगायचं तर, बाकी काहीही कारण नव्हतं. त्यावेळी शेवटच्या दिवशी मी करंदीकर साहेब आणखीन डॉक्टरांना भेटायला गेलो. तर करंदीकर साहेबांचे आणि आमचे तर फार बरेच जवळचे संबंध होते. सरांचा, आमच्या म्हणजे इंजिनियर सरांचा काही निरोप असेल, करंदीकर त्यावेळी चेअरमन होते, त्यांच्याकडे जायला लागायचं. घरी गेल्यावर कसे वैयक्तिक संबंध डेव्हलप होतात. घरी गेल्यावर आमच्या मावशी म्हणजे त्या मिसेस करंदीकर, त्या अशा लिव्हिंग रूमच्या दरवाजा द्यायच्या आणि असं मला बोलवायच्या आतमध्ये, कॉलेजमधून आला ना, म्हटलं हो, भूक लागली असेल, हा लाडू खा पटकन, आणि मग बाहेर जाऊन बसायचो. हे जी एक ऋणानुबंध असं, ही जी हृदयाची नाती असतात ना, ही कधी विसरता येत नाहीत. ज्या दिवशी कॉलेजचा शेवटचा दिवस होता, त्या दिवशी त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांच्या पाया पडलं. अण्णा काही बोलले नाहीत, फक्त डोक्यावरून पाठीवरून हात ठेवला, बेस्ट ऑफ लक म्हणाले, आणि संपर्कात राहा एवढंच म्हणाले. तिकडून डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांची लिफ्ट मधून बाहेर पडल्यावर त्यावेळी उजव्या हाताला त्यांची लिव्हिंग रूम होती आणि डाव्या हाताला त्यांची बेडरूम होती. मला त्यांनी आतमध्येच बोलवलं बेडरूम मध्ये. ते पडलेले होते, बहुतेक थकले असतील. मला बस म्हणून सांगितलं, बसले. काही नाही, फक्त माझ्या हातावर हात ठेवला. आयुष्यात पुढे जायचं असतं एवढं म्हणाले. मला अजूनही आठवतं, आयुष्यात पुढे जायचं असतं, पण एकच लक्षात ठेव, कधी काय लागलं तर आम्ही पाठीमागे आहोत. हे जे वाक्य होतं, हे वाक्य आयुष्यात कधी विसरणार नाही. ही जे पर्सनल भावनिक संबंध या महाविद्यालयाने तयार केलेले होते, इकडच्या सगळ्या लोकांबरोबर विद्यार्थ्यांचे संबंध होते, ते फार महत्वाचे होते. या कॉलेजने आम्हाला भरपूर दिलं, जे काय अनुभव दिला, जे काय आम्हाला निरनिराळ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या, स्टुडंट असताना सुद्धा इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन काय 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 काय, त्यातून आम्ही कुठेतरी विकसित होत गेलो. मला वाटतं शिक्षणाचा मूळ उद्देश तो आहे की विद्यार्थ्यांचा मुलांना विकसित करायचं, ग्रूम करायचं मुलांना, फक्त त्यांची उंची वाढवायची नाहीये, तर तो चारही बाजूनी फुलला पाहिजे. आणि ते फुलवण्याचं काम या महाविद्यालयात सर्व लेवलला होत होतं. ते फार महत्वाचं होतं. सर्वांचा हातभार लागत होता, प्रेमाने लोक करत होते, आणि त्यातून घडलो. जे काय आयुष्यात थोडंफार केलं त्याच्यात या कॉलेजचा वाटा खूप आहे. आणि मी ज्यावेळी रिटायर झाल्यावर परत ठाण्यात राहायला आलो, पहिल्याच 15 ऑगस्टला इकडे यायचो, त्याच वेळी मी म्हटलं होतं की या कॉलेजसाठी कधीही काय लागलं फक्त एक फोन करायचा, मी ताबडतोब इकडे येईन. कारण या कॉलेजचं ऋण जे आहे ते ऋण असं फिटणारं नाहीये काही करून. हे कॉलेज मला मिळालं, याच्याबद्दल मी खरंच
त्याचा ऋणी आहे. त्याच्यातून मला हे कॉलेज मिळालेलं आहे आणि या कॉलेजने जे जे काही दिलेलं आहे ते खरंच अद्वितीय आहे. नमस्कार. खूप खूप धन्यवाद राजाध्यक्ष सर. त्यानंतर मी विनंती करेल माननीय सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन आणि JMFC मॅडम शलाका जांभळे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा. Namaskar. Honorable Justice Shri S.K. Shinde, Judge Bombay High Court. Honorable Justice Shri Ram Modak, Judge Bombay High Court. Honorable Justice Shri Anil Joshi, retired. Honorable Justice Shri Umesh Salvi, retired. Honorable Shri Abhay Mantri, Principal District Judge Thane. Respected Advocate Shri Gajanan Chauhan, Member Bar Council of Maharashtra and Goa. Respected Dr. Shri V.V. Bedekar, Chairman Vidya Prasarak Mandal. Respected Dr. Mrs. Shri Vidya Jaikumar, In Charge Principal. All the respected and distinguished invitees, alumni, and staff, a very good evening to all of you. It is a moment of great honor and pleasure to meet and greet all my revered teachers, honorable principal, and my dear friends. Prajwalito Jnanamaya Pradipa in Sanskrit means brightly illuminating the lamp of knowledge. This Sanskrit quote is not a quote just for the sake of it. It is what VPM's Law College stands for. It is the validation of practice what you preach. And this is what this college does to its students. Stay true to your own self, believe in yourself. I was extremely thrilled when I received a call from Principal Madam Mrs. Jaikumar regarding this alumni meet on the occasion of the Golden Jubilee celebration of our beloved institute. Thoughts started flowing in a steady stream, total nostalgia. Those days, those colleagues, those professors, Rajadhyaksha sir, Navre madam, Jaikumar madam, Paranspe sir, Kazi sir, Data madam, and Principal Mr. Engineer sir. As youngsters, I still remember the silly jokes we used to crack, as in, how can an engineer teach law? Little did we realize, here was a person who engineered the academics of the legal system in students who had enrolled with a blank slate. Today, when I sit back and think, I wonder how principal engineer and the other professors carefully molded us for the challenges ahead. As a layman, what we visualized about the legal profession was normally what we had seen on television or the movies. Lawyers fighting for justice, fighting for their clients, standing and supporting the deserving with conviction. That is something that inspired me to take this profession in the first place. On a lighter note, thankfully, during our times, there were no OTT platforms, or else I would have been inspired with the legal drama in the court hall. Talking about this institution, I think I will feel short of words. It has given me a lot beyond my expectations. We used to attend classes during the evening. Most of the students were fresh graduates working on a day job and pursuing a career in the legal system. By studying law after working hours, I did not realize then, but today I can make out how determined they were in joining the legal system. Today, many of my classmates are involved in the judicial system in different capacities, advocates, judges, practitioners, and that too in various verticals. The point I want to emphasize here is that this institute was so welcoming that even after a hard day at work, students were focused with their goals. On reaching here in the evening, we all know how difficult it is to travel in a city like Mumbai. Still, all fatigue used to disappear on entering these premises.
The professors made sure that the learning process was not boring and kept it lively with an interesting mix and match of most moot courts and debate competitions on various topics and many other such activities. This is where we develop the ability to think on our feet and develop strategies as required from time to time. One very important thing that I would like to mention here is that in our school syllabus, it carries 100 marks. The subject are the history, geography, and civics. The bifurcation of the marks is 40, 40, and 20. So by default, civics is the most ignored subject of our school syllabus. While studying law, I realized the canvas of this subject touches the sensibilities of our day-to-day life like no other subject. And this institution emphasized the importance of knowing the all-important constitution of this country. As I earlier mentioned here, they practice what they preach. Likewise, we experience the principles of equality over here, and there was the underlying message for us, very loud and clear, imbibed in us. Every constituent of the society is equal in the eyes of law. We also had a very good relationships with our seniors. They never hesitated even for a single moment when we used to approach them for guidance in some regard. And we made sure to maintain the same rapport with our juniors as we advanced ahead through the years with our academics. During those days, the means of communication were not so convenient like the present day. Hotmail had just introduced email and it was slowly entering our communication system. Usage of mobile was also novelty and very expensive. In spite of that, we managed to keep in touch with each other without any hassles. This was a result of the warm camaraderie shared between us. Highs and lows are bound to be part of our careers. But what helps us hold together on our own is our culture. This is where our foundation plays a very important role. And this institution has provided us with a rock-solid culture of robust ethics, morals, and values. In general, we tend to emulate our teachers and seniors and people we respect. So here we had individuals who laid an example of humanity, developing clarity of mind, maintaining integrity, patience, and build inner and outer strength to face any and every challenge that we could anticipate in the real world. In our culture, knowledge is considered to be the sarvashreshth dan. Thus, I would like to quote here, Annadanam param dhyandanam vidyadanam parama annena kshanika truptis yarva jivam cha vidyaya, which translates to, even the provided food is of great importance, but the knowledge that we acquire is even more important. Well, the food lasts for a few moments until we are hungry. The skill or knowledge that we acquire takes the responsibility of taking care of us for our entire life. So I take this opportunity to thank all my professors, support staff, my friends, my colleagues, and the VPMs College of Law for providing us the guiding light of our life and building the foundation for standing where we stand today with our heads held high. I wish the best of health to all my professors, growing careers to my friends, and long existence for this institution to create more and more efficient soldiers for the legal system. Thank you very much for giving me this opportunity to express myself. Jai Hind. थँक्स अ लॉट मॅम. थँक्यू व्हेरी मच. यानंतर मी असे वक्त्यांना आता इंट्रोड्यूस करू इच्छित आहे की जो हा कार्यक्रम आहे वकील, असं म्हटलं तर की वकील म्हणजे वक्तृत्व, कीर्ती आणि लक्ष्य, ये तीनों से जो युक्त होता है उसे वकील कहते हैं. आणि आता जे येणारे वक्ते आहेत हे त्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आहे. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे माजी चेअरमन, विद्यमान सदस्य, अत्यंत उत्कृष्ट वक्ता, लीडिंग क्रिमिनल लॉयर,
गजानन चव्हाण सर यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा. धन्यवाद. अशी ओळख करून दिल्यावर माझे पाय थरथरायला लागलेत खाली. मंचावर उपस्थित आदरणीय न्यायमूर्ती शिंदे साहेब, मोडक साहेब, ठाण्याचे सुपुत्र दोघेही आदरणीय न्यायमूर्ती साळवी साहेब, अनिल जोशी साहेब, डॉक्टर बेडेकर सर, पीडीजे मंत्री सर, आमच्या प्रिन्सिपल मॅडम आणि माझे सिनियर ब्रदर सुनील परांजपे, विधिबंधचे अध्यक्ष, आणि या ठिकाणी उपस्थित सर्व अचलताई कापरेकर पासून फैजलभाई बसलेले आहेत. हे सगळे सत्कारमूर्ती. राजाभाऊ बसलाय. राजाभाऊ म्हणजे प्रिन्सिपल राजाध्यक्ष. नानासाहेब मोठे, मदन ठाकूर. आज या विधी महाविद्यालयाला TMC ठाणे लॉ कॉलेज 50 वर्ष पूर्ण झाली. सुवर्ण महोत्सवाच्या मी तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि विशेषतः विद्याप्रसारक मंडळ यांना धन्यवाद देतो की जुन्या काळात तुम्ही विजन ठेवून, म्हणजे तुमच्या पूर्वासुरींनी इथे लॉ कॉलेज उभं केलं ठाण्यामध्ये. मी SSC व्हायला आलो तरी इथे कॉलेज नव्हतं, मॅट्रिक त्यावेळचं, आणि मी SSC झालो काय आणि ठाणा कॉलेज स्थापन झालं, आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज. आणि जी वणवण होती विद्यार्थ्यांची, पहिल्यांदा झुंझुनवाला, मग रुईया, तिथे ऍडमिशन मिळण्याचा प्रॉब्लेम, आमचे मार्क पण तसेच होते SSC ला, आणि ठाणा कॉलेजने स्वीकारलं, BCom बनवलं. मी MCom करायला आर्य पोद्दार कॉलेजमध्ये गेलो, तिथे पार्ट 1 केलं. काही टेक्निकल कारणामुळे ऑफिसच्या मी ते पूर्ण करू शकलो नाही, माझी परवानगी नाकारली. गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये होतो. मग मी त्यांना न सांगता LLB जॉईन केलं इकडे. अरुण नवरे सरांना सर्व इतिहास माहिती आहे तो. आणि या लॉ कॉलेजचं वैशिष्ट्य असं की पहिल्यांदा मी बाबूराव तासकरांना बघितलं, BD तासकर ॲज अ प्रिन्सिपल. ते सर्व विषयांचे प्राध्यापक होते. कुठलाही कायदा सांगा, डॉक्टर साहेब आमचे टीचर आज आलेले नाहीत टॉट्सचे, तर ते म्हणायचे चला मी येतो, दंडण्या, खडू आणि डस्टर घे. सर पुढे, दंडणे शिपाई मागे, आणि टॉट कुठपर्यंत आलंय तुमचं ह्यापर्यंत, त्याच्या पुढचं लेक्चर सुरू. मी अनेक लॉ टीचर्स पाहिले. राजाध्यक्ष सरांना लॉ टीचर म्हणून मी मानतो, श्रीविद्या मॅडमना मानतो. इथे अनेक नवरे मॅडम बसल्यात, फैजल, सुनील दादा, या सर्वांनी कायदा शिकवलाय. पण बाबूराव तासकरांसारखा लॉ टीचर मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ दिस कॉलेज, डेप्युटेशनवर आले होते गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून. आणि बाबूरावांचं पॅशन असं होतं की त्या कॉलेजचे त्यावेळचे प्रिन्सिपल बलसारा सर, बांद्र्याला MM कोर्टामध्ये काम करणारे वकील असलेले इव्हेंट डिसोजा 5 लेक्चरसाठी IPC वर त्यांना इथं बोलवलं जायचं. आणि आम्ही एवढे फॅसिनेट व्हायचो त्या इव्हेंट डिसोजा सरांच्या लेक्चरमुळे की 5 लेक्चर्स ती 2-2 तासाची ऐकली. आणि दुसऱ्या दिवशीचा IPCचा पेपर असेल तर जाऊन लिहावं, आरामात पास व्हावं. स्वरूपा सर होते, आठवत असेल तुम्हाला. आता दिघे सरांची पण आठवण काढली जोशी साहेबांनी. 125 मध्ये काय डिफेन्स घ्यावा असं विचारायला आलो होतो. मला काहीच कळत नव्हतं, मी वकील होतो नवीन. 125 CRPCचा नवऱ्याविरुद्ध अर्ज होता.
तर त्यांना विचारायला आलो, ते म्हणाले, अरे चव्हाण, यू गो ऑलवेज पॅरलल विथ द प्रॉसिक्युशन स्टोरी. तर म्हटलं, सर प्रॉसिक्युशन स्टोरी नाहीये, ही बायकोची स्टोरी आहे नवऱ्याच्या विरुद्ध, ती मेंटेनन्स मागते. आणि त्यांनी मला चांगलं गाईड केलं होतं. द वर्ड ही सेड, गो पॅरलल टू द प्रॉसिक्युशन स्टोरी अँड डिफेंड युअर केस. या कॉलेजने, हे अपघाताने झालं किंवा कसं झालं मला माहिती नाही, मी LLB झालो 79 ला. मी एका गव्हर्नमेंट सर्व्हिस मध्ये होतो. माझ्या हातात एक दिवस टर्मिनेशन लेटर आलं. युअर सर्व्हिसेस आर नो लॉंगर रिक्वायर्ड, दे स्टँड टर्मिनेटेड विथ इफेक्ट फ्रॉम सो अँड सो. 28 नोव्हेंबर 1979. मग आम्ही मंत्रालयात फेऱ्या मारायला सुरुवात केली. मधल्या काळात कॉमर्सचे कोचिंग क्लासेस सुरू केले. BCom झालेलाच होतो, ते बरे चालले होते. मग मी नवरे सरांना मध्ये मध्ये भेटायचो, काय करू? तर ते म्हणाले, आता सुरुवात कर तू, खूप उशीर झालाय, 2 वर्ष वाया घालवलीस. मग मी सनदसाठी अर्ज केला. ही जी डिग्री होती ती इतकी मोलाची ठरली माझ्यासाठी, कारण मी दुसरं काहीच करू शकणार नव्हतो. मला त्या गव्हर्नमेंट सर्व्हिसचा एवढं वेड लागलं होतं. मी ती सर्व्हिस कशी केली माझं मला माहिती आहे. मला हे टर्मिनेशन झालं, मी गव्हर्नमेंटचा एक पैसा खाल्ला होता असा विषय नाही, कुठल्या भगिनीला महिलेला त्रास दिला होता असा आरोप नाही. इट वॉज अ व्हीम अँड फॅन्सी ऑफ समबडी. आणि मी 14 ऑगस्ट 1981 ला कोर्टात पाऊल टाकलं. रेमंडचा कोट घातला, टाय बांधला, कोर्टात आलो तर त्या ऑफिसचा शिपाई माझ्या मागे शोधत आला, तुमचं रिइन्स्टेटमेंट झाले, रिझ्यूम व्हायला चला. मग मी बार कौन्सिलला फोन केला. MN वैद्य म्हणून सेक्रेटरी होते. म्हटलं, सर काय करू? तर म्हणाले, यू हॅव टू डिसाइड नाऊ. यू कांट बी एन ॲडव्होकेट सर्विंग इन गव्हर्नमेंट ऑफिस. तर आयदर यू रिझ्यूम अँड रिझाइन or you resume and surrender your सनद. मला या कॉलेजने जो कॉन्फिडन्स दिला होता, मी असा विचार केला, वकील झालोय आता वकीलच राहायचं. आणि गेली 40 वर्ष मी मनापासून वकिली केली. आणि मी या कन्क्लुजनला आलोय आता, डॉक्टर साहेब, आपण फार मोठ्या प्रोफेशन मध्ये आहात. आपली 3री पिढी गायनॅक म्हणून ठाणे शहराला आलेली आहे. या ठाण्यातले अनेक नागरिक त्या हॉस्पिटलला, आपल्या जन्म डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आम्ही लहानपणापासून बघतोय. पण या वकिली व्यवसायासारखा जॅक ऑफ ऑल ट्रेड्स अँड मास्टर ऑफ ऑल ट्रेड्स असा व्यवसाय जगामध्ये दुसरा कुठला असेल असं मला वाटत नाही. वकील हा माणूस सगळ्यांना घाबरवत असतो आणि सगळे त्याला विनाकारण घाबरत असतात. एक डॉक्टर कुलकर्णी म्हणून होते सिव्हिल हॉस्पिटलला. ते फौजदारी केसेस मध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून यायचे, इंजुरीज सांगायला. मी त्यांना खूप घाबरायचो. आणि मग 10-12 वेळा भिडण झाल्यानंतर ते ओळखीचे झाले. म्हटलं, सर मला तुम्हाला क्रॉस करताना भीती वाटते. तर म्हणे, तुम्हाला कसली भीती वाटते? तुम्ही तर रॅशनल प्रश्न विचारता मला. ऍक्च्युली आम्ही डॉक्टर लोक तुम्हा वकिलांना घाबरतो. त्याचं कारण कदाचित असं असू शकेल, त्या मेडिकल सायन्सच्या पुस्तकात नसलेले प्रश्न आम्ही त्यांना विचारत असू, त्याला ते घाबरायचे बिचारे. वकील हा वर्सटाईल असतो, वकील सर्वज्ञ असतो. ज्ञान मिळवणं हा महत्वाचा आस्पेक्ट आहे. आता बार कौन्सिल मेंबर झाल्यानंतर, राजाभाऊ तू जे आता सांगितलंस ना की बार कौन्सिलर्सना आम्ही घाबरतो, तुमचं ते घाबरणं बरोबर आहे. हे आपलं लॉ कॉलेज सुद्धा गेली 11 वर्ष बार कौन्सिलला घाबरत होतं. तो काटा मी काढून टाकला. गेली 11 वर्ष बार कौन्सिल ऑफ इंडियाची मान्यता आपल्याला बार कौन्सिल देत नव्हती. बार कौन्सिल म्हणजे बार कौन्सिल मधला एक कोणतरी खोडकिडा.
मी जेव्हा चेअरमन असताना थोडे चेंजेस केले. मॅडमनी मला सांगितलं होतं हे काम करा तुम्ही आता. मला जेव्हा संधी मिळाली मी बार काउन्सिल ऑफ इंडियामध्ये गेलो. म्हटलं आमच्या मान्यतेचं गेल्या 11 वर्षाचं पत्र मी पुढच्या व्हिजिटला फेब्रुवारीत येईन तेव्हा मला तयार पाहिजे. आणि मी ते पत्र घेऊन आलो. केवळ पैसे खाण्यासाठी ते अडून धरलेलं होतं. आत्ताच्या काळामध्ये बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाने बार काउन्सिल ऑफ इंडियाचं सेक्रेटरिएट आम्ही इथं निर्माण केलंय. एक सुप्रिटेंडेंट, एक क्लार्क आणि एक शिपाई. आता मी इथे बसलेला असताना मला फोन आलाय की नवलीला लॉ कॉलेज होणार आहे, त्याच्या संबंधाने माणसं ट्रॅडिशनली जात आहेत मान्यतेसाठी की हे प्रपोजल 1 लाख रुपये ह्याला द्यावे लागणार, 1 लाख त्याला, 15 लाख त्याला. आम्ही हे ऑनेस्टली सांगतोय राजाध्यक्ष सर, बंद केलंय. तुमचं प्रपोजल लीगल असेल, तुम्ही कुठल्याही बार काउन्सिलरला पैसे द्यायचे नाहीयेत, कुठल्या स्टाफ मेंबरला द्यायचे नाहीयेत. तुमचं प्रपोजल लीगल असेल आम्ही फॉरवर्ड करू, ते मान्य करून घेऊ. कारण आमच्या बार काउन्सिलने महाराष्ट्रातल्या 140 लॉ कॉलेजेसना गेल्या अनेक वर्षात छळलंय. याची आम्हाला जाणीव आहे. त्या तक्रारी होत्या, ती तक्रार आम्ही कायमची आता मिटवलेली आहे. राजाभाऊ तुझ्या माहिती करता सांगतो मी. येस, या 3 वर्षाचंच मी बोलतोय. गेली 3 वर्षच मी आहे तिथे. त्याच्या आधीचा दुर्योधन आम्ही संपवलेला आहे, एवढं मी तुम्हाला ॲश्युअर करतो. आज या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने मॅडमच्या संपर्कात होतो गेले महिनाभर. मॅडम म्हणाल्या हे करायचंय ते करायचंय. आणि आपण असं म्हटलं की हे कुटुंब आहे, घर आहे आपलं. घरात माणसं का आत यायला तयार नाहीत? मी प्रत्येक वेळेला इथे कार्यक्रमाला येतो, माणसं कमी असतात आणि शेवटी येतात ती. काय मला तुमचं टार्गेट कळत नाही बुवा, शेवटी नाचता आहे असं तुमचं विजन आहे, ठेवलेलं आहे तिकडे. आणि डॉक्टरांचं असं लक्ष असतं की कार्यक्रम वेळेवर सुरू व्हायला पाहिजे. कार्यक्रम वेळेवर सुरू व्हायला पाहिजे. पाहुण्यांना लांब जायचं असतं ते डिटेन व्हायला नकोत. आणि एक शिस्त पण पाहिजे. तर हे एक प्रकारे छानच कुटुंब झालंय आपलं. मी अनेक वेळा इथे येत असतो, वर्षातून एखादं लेक्चर पण घेत असतो एखाद्या विषयावर. या कॉलेजने माझ्या आयुष्यामध्ये मला समृद्ध केलं, विशेषतः या वकिलीच्या व्यवसायात ढकलून. त्याच्यानंतर तुम्ही मला बार काउन्सिलमध्ये पाठवलं, तिथं काम करण्याची संधी दिलीत. आपलं पुढचं विजन असं पाहिजे जे आता आम्ही गोव्याला परवा इंडियन इंटरनॅशनल लॉ युनिव्हर्सिटी अँड रिसर्च सेंटर आम्ही स्थापन केलंय गोव्याला. मुख्यमंत्र्यांच्या मदतीने त्यांनी कायदा पास केला, त्याच्यासाठी जमीन दिले 50 एकर. आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाने गेल्या 60 वर्षात जमा केलेले 209 कोटी रुपये आपण त्याला सँक्शन केले. एवढं बजेट आहे ते, 209 कोटी. आणि आपण हे विद्यापीठ असं अशासाठी तयार करतोय की प्रॅक्टिकल नॉलेज हे थिअरॉटिकल नॉलेज बरोबर असेल. मी काही सजेशन्स माझ्या ऐपतीप्रमाणे दिलेत त्याच्यामध्ये की वाय नॉट टू हॅव अ ओपीडी इन दी युनिव्हर्सिटी इटसेल्फ. पेशंट येतो कसा, मेडिकल ऑफिसर हिस्ट्री घेतो कशी, रेकॉर्ड कशी करतो, त्याच्याकडे कुठली रजिस्टर्स असतात, वेळ कशी घातली जाते, इंजुरी सर्टिफिकेटचा फॉर्मॅट कोण प्रेस्क्राईब करतं, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आपल्याकडे, तिकडे गव्हर्नमेंट ऑफ गोवा, तो वेळोवेळी का बदलतो, तो कुठल्या मॅन्युअल मध्ये आहे. हॉस्पिटल मॅनेजमेंट मॅन्युअल आहे, अनेक वकिलांना माहिती नाहीये. आणि हा माझा डिरॉगेटरी रिमार्क नाही. लॉ कॉलेजमध्ये शिकवणारे जे प्रोफेसर्स आहेत ते कायद्यात तज्ज्ञ आहेत ना. बाबूराव तास्करांचं नाव सांगितलं.
पण बाबूराव तासकर अरुणदा आपल्या बारमध्ये यायचे तेव्हा ते आमच्या स्टॉलवर्ड्सचे प्रभाकर हेगडे सर, अण्णा ओळेकर, आम्ही ज्यांच्या आजूबाजूने जायला घाबरायचो त्यांना ते असे म्हणायचे, प्रभाकर, रमाकांत. एवढा मोठा टीचर, कोर्टात अपिअरन्स नाही. तर अल्टिमेटली हा सगळा जो थिअरॉटिकल भाग आहे हा प्रॅक्टिकल ह्याला जोडावा लागेल. जसं हॉस्पिटलला मेडिकल कॉलेज हॉस्पिटलला अटॅच असतं तसं लॉ कॉलेज हे कोर्टाला अनेक्स करावं लागेल आणि त्याच्या ज्या अलाइड बाबी आहेत त्याच्याशी कनेक्ट करावं लागेल. 7-12 वाचायचा लोकांना माहिती नाहीये, सिनियर वकील आहेत. म्युटेशन एंट्री म्हणजे काय माहिती नाही. तर आपण त्याचं इंट्रोडक्शन करून द्यायचं आणि अशा स्वरूपाचं कॉलेज अद्याप जगात नाही अशी आमची इन्फॉर्मेशन आहे. हे कॉलेज अनेक इंटरनॅशनल बार असोसिएशनची ॲफिलिएटेड असेल, परदेशातील विद्यार्थी इथे शिकायला येतील आणि इथून बाहेर पडणारा विद्यार्थी आहे तो कंप्लीट वकील म्हणून पहिल्या दिवशी कोर्टामध्ये अपिअरन्स होऊन तो काम करू शकेल. म्हणजे जो वेटिंग पिरियड आहे त्याचा शिकण्याचा, इंटर्नशिप जी आहे त्याची, ती कदाचित त्याची कमी झालेली असेल किंवा संपलेली असेल. तर आपण सुद्धा मला वाटतं असा प्रयत्न पॅरलली करायला पाहिजे. कॉलेजला कितपत शक्य आहे मला माहिती नाही, कारण ही शिक्षक मंडळी जी आहेत, प्रोफेसर जे आहेत ते त्यांच्या कामात बिझी असतात, 5-5 लेक्चर दिवसाला घेत असतात. अजून प्रॅक्टिकल आस्पेक्ट पण त्याच्यासाठी व्हॉलेंटरी मशिनरी उभी करता येईल की काय ह्याचा आपण विचार केला पाहिजे. वेदर वी कॅन डू दिस. आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग, ती मूट कोर्ट ट्रायल्स आणि कॉलेज व्हिजिट, कोर्ट व्हिजिट्स हे सफिशियंट नाही. या कन्क्लुजनला गेल्या 3 वर्षाच्या चिंतनातून बार कौन्सिल आली. आपण हे सजेशन दिलं आणि त्यातून हे आंतरराष्ट्रीय विधी विद्यापीठ निर्माण होते. तर या प्रत्येक 140 कॉलेजेस मधून महाराष्ट्रातल्या अशा प्रकारचे स्टुडंट निर्माण व्हायला पाहिजेत असं मला निश्चितपणे वाटतंय. आपण 50 वर्ष गाठली, सुवर्ण महोत्सव साजरा करतो, ही मोठी अचीवमेंट आहे. पण काळाच्या ओघात आपण पुढे जाताना मला असं वाटतंय की शिक्षणाचा पॅटर्न बदलावा लागेल. बार कौन्सिलला सुद्धा अप्रुव्हल देताना प्रॅक्टिकल आस्पेक्ट्स आहेत की नाही बघावं लागेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मी अनेक प्लॅटफॉर्मवर हे बोललेलो आहे. या ठिकाणी मला इतक्या महनीय मंडळींच्या बरोबर या कॉलेजने बसण्याची संधी दिली आणि मला जे काय कॉलेजने आज घडवलंय, मी जो काय छोटा मोठा वकील झालोय, राजूने सांगितलं वक्ते आहेत वगैरे, काही खरं नाही. पण माझं असं म्हणणं, मी तुमच्या समोर आज उभा राहिलोय, या कॉलेजचे ऋण माझ्यावर 100% आहेत आणि मी या कॉलेजचा खरोखर ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद चव्हाण सर. मोठ्या वकिलांचं एक वैशिष्ट्य असतं की स्वतःला ते मोठं मानत नसतात. यानंतर एक चक्र असतं विधी महाविद्यालयाचं, न्यायालयाचं, वकिलीचं, की अगोदर प्राध्यापक विद्यार्थ्यांना शिकवतो, ते विद्यार्थी नंतर वकिली करतात, त्या वकिलातून न्यायाधीश होतात, न्यायमूर्ती होतात. ते न्यायमूर्ती पुन्हा त्यांच्या ज्ञानाने नवीन नवीन निर्णय, कायद्याचे नवीन अर्थ देतात आणि त्यांचा निर्णय, त्यांचे अर्थ घेऊन परत प्राध्यापक शिकवत असतो. तर हे चक्र निरंतर चालू असतं आणि ते चाललं पाहिजे. यानंतर मी ज्यांना बोलवणार आहे ते आहेत या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, ॲल्युमनस, ऑनरेबल जस्टिस श्री उमेश साळवी सर. बॉम्बे हायकोर्टामध्ये न्यायमूर्ती म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर सरांनी ग्रीन ट्रिब्युनलमध्ये देखील अध्यक्षपद भूषवलं आणि
मला एक सांगावं असं वाटतं की खूपदा असं होतं की म्हणजे मला तरी प्रत्यक्ष फार आनंद होतो की जेव्हा मी तुमच्या सर्वांचे जजमेंट्स किंवा त्याचा भाग, त्याचा उल्लेख विद्यार्थ्यांना शिकवताना किंवा संदर्भ आला तर देतो. फार आनंद वाटतो की जे जजमेंट मी तुम्हाला रेफर करतोय विद्यार्थ्यांना, ते पास करणारे आमचेच कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. शिंदे साहेबांचे अनेक जजमेंट आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही सर मी बघितलंय लीगल मॅक्झिमचा बऱ्यापैकी रेफरन्स असतो आणि त्या निर्णयात त्या गोष्टी असतात. मी लीगल लँग्वेज शिकवताना तुमचे 1-2 जजमेंट मी त्या पद्धतीने सांगितले आहे. त्याचप्रमाणे जस्टिस साळवी साहेबांचं मी एक सांगतो. आपण फक्त पेपरला बातम्या वाचतो पण माहिती नसतं त्याच्या पाठीमागे कुणाचा मेंदू आहे. ते म्हणजे जे गार्बेज असतं लोक जाळतात आणि निसर्गाला एक हानी पोहोचवतात. त्यासाठी एक कमिटी स्थापन केली होती. त्या कमिटीमध्ये ग्रीन ट्रिब्युनलचे अध्यक्ष किंवा मेंबर म्हणून माननीय साळवी साहेबांनी जो निर्णय दिला किंवा जो निर्णय घेतला तो म्हणजे असा गार्बेज जाळणाऱ्या लोकांसाठी पनिशमेंट म्हणून 5 ते 25,000 रुपयाचा दंड ठोठावण्याचा जो निर्णय केला. त्याचं कारण म्हणजे निसर्गाचा संरक्षण, एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन हा होता. आणि ग्रीन ट्रिब्युनलचे अध्यक्ष म्हणून हे सर तुम्ही केलं त्याबद्दल फार फार आम्ही आभारी आहोत. मी आता विनंती करतो माननीय साळवी सरांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. माझ्या समोर आज मी बऱ्याच माझे पूर्वाश्रमीचे जे माझ्याबरोबर वकिली करत होते असे वकील मित्र, व्यासपीठावर बसलेले माझे सहकारी ऑनरेबल जस्टिस संदीप शिंदे, तसंच ऑनरेबल जस्टिस मोडक आणि त्यांच्याबरोबर हा मंच सजवणारे इथले जिल्हा न्यायाधीश मंत्री साहेब आणि ह्या संस्थेला ज्यांनी रचना केली, ज्याचा पाया घातला असे डॉक्टर बेडेकर साहेब, माझे मित्र म्हणजे खरोखरचे मित्र म्हणजे आम्ही एका चेंबरमध्ये काम केलं असे माझे मित्र जोशी साहेब. पुढे तर अनेक चेहरे दिसत आहेत. प्रमोद पाटील आहेत, बीसी आमचे परशुरामराव पाटील आहेत, कैसर आहेत, जे आमचं नेहमी फोटो काढून कौतुक करत असतात. आज पण त्याच्यासाठीच ते आलेले आहेत. पितळे साहेब आहेत, नवरे साहेब आहेत, यांचे काका नवरे यांच्याकडे मी प्रथम म्हणजे एक ज्युनियर म्हणून गेलो होतो. त्यांनी मला सांगितलं तू ज्युनियर माझ्याकडे नको राहूस, कारण तुला फक्त काही लिमिटेड, असं त्यांचं मत होतं. त्यांनी म्हणजे त्या नम्रतेने मला सांगितलं तू ओळेकरांकडे जा, आणि त्यांच्यामुळे मला ओळेकरांच्या चेंबरमध्ये जाण्याची संधी मिळाली. व्यास साहेब आमचे दुसरे मित्र ज्यांनी नातू साहेबांबरोबर वकील केली, मला वाटतं ते दातार साहेब, तसंच प्रिन्सिपल राजाध्यक्ष साहेब, हे सगळे आमच्या बारमध्ये होते. तसेच मोठे ठाकूर, मदन ठाकूर, तिकडे असलेले आपले पंचाक्षरी, ने टिल्लू साहेब, टिल्लू राईट. अशी बरेच चेहरे मला दिसत आहेत. प्रथम वाटत होतं की आपण इतके दिवस या कॉलेजशी म्हणजे संपर्कात नव्हतो, इथे आल्यावर आपल्याला कसं काय आपल्याला जमेल. पण इथे आल्यावर असं वाटायला लागलं की आपल्या कुटुंबातच आपण आलेलो आहोत. या कुटुंबाच्या आठवणी इथे जागवल्या जात आहेत. तेव्हा हे परिचित स्थळ आहे, हे अपरिचित नव्हे. आणि कारण असं होतं की नोकरी करून धावपळीत यायचं, अटेंडन्स ला म्हणजे आपल्या क्लासमध्ये जायचं. तासकर सरांनी नेहमी उशीर झाल्याबद्दल आम्हाला दाटायचं, कारण मी परळून यायचो हाफकिन मधून. ती गाडी पकडायची फास्ट, अंबरनाथ लोकल, आणि मग इथे यायचं. असं 74 ते 76 केलं आणि नंतर इथून बाहेर जाण्याची वेळ झाली. असं
हे तासकर साहेब होते, चिटणीस साहेब होते, इंजिनियर साहेब होते, ते लिगल हिस्ट्री शिकवत, ज्युरिस्प्रुडन्स शिकवत. तासकर सरांबद्दल बरंच काही सांगितलं. आणि विशेष म्हणजे अंबर जोशींनी जे काही सांगितलं त्यांचा फ्रँकनेस पाहून मला खरोखरच कौतुक वाटलं. असे साक्षीदार कधी सांगत नाहीत. पण त्यांनी अतिशय जे रिलेव्हंट आहे ती गोष्ट, ते कसे घडले ही गोष्ट त्यांनी आपल्याला सांगितली. ते मातीतून घडले, दगडातून घडले, लाकडातून घडले. ही मूर्ती झाली कशी हे फक्त कॉलेजला ठाऊक आहे. पण त्यांनी अगदी मनापासून ही गोष्ट सांगितली की ते जे घडले ते कसे गुरुदेवापर्यंत पोचलेले आहेत. तेव्हा त्यांची ही जी सांगण्याची पद्धत मला जी मनाला फार भावली. आणि खरोखरच याच्यावरून असं दिसलं की ह्या कॉलेजने कसे लोक निर्माण केलेले आहेत की ज्यांना स्वतःबद्दल सुद्धा आत्मविश्वास नव्हता, त्यांनी दुसऱ्याच्या मध्ये आत्मविश्वास घालण्याचं काम ते आज करत आहेत. तसंच राजाध्यक्षांनी सुद्धा मला सांगितलं, इथे ऐकलं आपण सगळ्यांनी, त्यांचे अनुभव ऐकले. त्यांनी इथे कसं इथे कसं वातावरण होतं, कशा तऱ्हेचे प्राध्यापक होते आणि कशा तऱ्हेचं शिक्षण दिलं जात होतं हे त्यांनी विशद करून आपल्याला सांगितलं. हे सर्व ऐकल्यावर खरोखरच मला आज धन्य वाटतंय आणि मी त्याबद्दल या संस्थेचे आभारी आहे. त्यांनी मला इथे बोलवलं आणि आपल्यासमोर मला भाषण करण्याची संधी दिली. आता आमचे गजानन चव्हाणांनी सांगितलं नुकतंच की ह्या शिक्षणाला एक नवं स्वरूप देण्याची गरज आहे. खरोखरच गरज आहे. पण लोकांनी एक जाणलं पाहिजे, जसं अंबर जोशींच्या व्यक्तिमत्वावरून आपल्याला कळतं की प्रत्येक माणसाला, प्रत्येक एका व्यक्तीला एक स्वतःची गोष्ट सांगायची असते. आणि ती गोष्ट प्रत्येक माणसाची गोष्ट असते. आणि प्रत्येक माणसाची गोष्ट ही त्याच्या गुणांवर, त्याच्या समोर आलेल्या परिस्थितीवर तो कसा घडतो ही असते. आणि त्यामुळे मी पहिल्यापासूनच असं माझी एक धारणा होती की आमच्या समोर जो कोणी माणूस येतो तो कसाही असेल, गरीब असेल, गुन्हेगार असेल, लुच्चा असेल, पण त्याला काहीतरी कारण असतं असं व्हायला. कारण त्याच्याबरोबर असलेले गुण, त्याच्यात असलेले गुण आणि त्याच्या समोर आलेली परिस्थिती याच्यामधून तो घडत असतो. तेव्हा हे अंबर जोशींच्या ह्याच्यातून मला हे जाणवलं. आणि माझं पक्कं मन झालं की मी जे काही मनापासून मी जे काही स्वीकारलेलं आहे की प्रत्येक माणूस हा एक रिस्पेक्टेबल माणूस असतो. यू मस्ट ऑनर एव्हरीबडी बिकॉज ही इज ओन स्टोरी टू टेल. अशा तऱ्हेने ही गोष्ट असते. राहिला प्रश्न हे कॉलेजचं हे स्वरूप कसं होणार आहे. माझं मत असं आहे की जोपर्यंत या देशात लोकशाही आहे, जोपर्यंत या देशात कायद्याबद्दल आत्मविश्वास आहे, लोकांना तो आपलासा वाटत आहे, तोपर्यंत कायद्याच्या शिक्षणाला मरण नाही. तोपर्यंत लोक कायदा शिकत राहणार, कायद्याचं ज्ञान घेत राहणार आणि कायदा संपन्न करत राहणार. ही प्रक्रिया चालूच राहणार आहे. आणि हे असंच 50 काय आणि 1000 वर्ष सुद्धा हे कॉलेज चालू शकेल याचा मला खात्री वाटते. पण हे सर्व कशावर आहे तर आपण जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था मजबूत करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता लोक म्हणतात कायदा म्हणजे काय. माझं मत आहे स्वतःचं की कायदा म्हणजे लॉ इज अ रेसिपी ऑफ जस्टिस, इज अ रेसिपी ऑफ जस्टिस. जे लोकांना द्यायचंय हे कसं द्यायचं, किती द्यायचं हे कायदा शिकवतो. आणि त्या देताना त्या रेसिपीला जर काही शिजवायचं असेल चांगल्या तऱ्हेने तर त्याला सत्तेची आवश्यकता असते. सत्य ही त्याचं अग्निपरीक्षा पाहण्याचं एक तत्व आहे. तर त्याच्यातूनच जे घडतं त्याला माझ्या मताने न्याय म्हणता येईल. आणि असा न्याय जोपर्यंत लोक देतील
तोपर्यंत या शिक्षणाला मर्यादा राहणार नाहीत. आपल्याला दुसरं मला सांगावंसं वाटतं की आज इथे बरेचसे लोक दिसतात, पण तरुण चेहरे जरा अभावाने दिसत आहेत आणि त्यांनी खरं म्हणजे इथे यायला पाहिजे होतं असं मला वाटतं. आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घ्यायला पाहिजे होता. पण एनिवे माझं असं वैयक्तिक मत आहे की हे जे आपण जो कायदा म्हणतो, या कायद्याचं शिक्षण जे म्हणतो, यापासून जी आपण निर्मिती करणार आहोत, त्या न्यायाची निर्मिती करताना एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येकाने दुसऱ्याला न्याय देण्याऐवजी प्रथम स्वतःला न्याय दिला पाहिजे. म्हणजे काय तर जे तुम्ही सर्वात चांगली गोष्ट आहे ती ग्रहण करा. न्याय देण्याचा स्वतःला चांगली गोष्ट ग्रहण करा, चांगली गोष्ट करा आणि उदार मनाने चांगल्या गोष्टी दुसऱ्यांना देत जा. हे जेव्हा होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण आपल्या लक्ष्यावर पोचलेलो असू असं मला वाटतं. तर एवढेच शब्द मी बोलतो आणि माझ्या पुढचे अनेक व्यक्ती आहेत, माझ्यापेक्षा अनेक ज्ञानी लोक आहेत, ते आपल्याला त्यांच्या ज्ञानाने संपन्न करतील एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझं भाषण संपवतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आपण जे आपले अनुभव व्यक्त केलेत त्यामुळे या सगळ्यांनाच पुन्हा म्हणजे माझ्यासहित आम्हाला सगळ्यांना या कॉलेजचा अभिमान होताच आहे, पण तो आणखीन वृद्धिंगत होईल एवढं नक्की. यानंतर मी पुढचे जे आपले वक्ते आहेत माननीय अनिल जोशी सर, निवृत्त न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई, यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं. जोशी साहेब. Dignitaries on the dais, dignitaries in the auditorium, my friends. In fact, this is a very nostalgic moment. This Law College Thane is completing 50 years of imparting education in law. As we all know, the college started in the year 1972. It was evening college, as I remember. And it was so helpful for the students then entering the college, and also equally important for me also. As the entire day, I was doing the job of a chemist in a company 5 kilometers away from Thane on Ghodbandar Road. I got that job after completing BSc chemistry from Ruya College. Why this initial background I am telling? There is some substance. Nobody from our family was in the field of law. Even nobody from our family was even a judge. That was far dream. I was a chemist doing chemical analysis for gun metals, brass, bronze, zinc, different alloys. Chemical titrations, as science students may understand,
entire day you have to stand by the side of a lab table, deal with the acids and alkalis, to inhale the fumes, and to do the titrations and then the analysis. And at the end of the day, you have to give the result of what is the percentage of copper, zinc, iron, and other elements. When I started that job, it came to my mind that my future will not be wasted in this laboratory, standing 8 hours and doing titrations and inhaling fumes. So what else a chemistry graduate can do? As I understand, one of my friends said that there is a college in our city, Thane. It is evening college, law college. It was the year 1975. So evening college was a boom, in fact, for such type of students who wanted to learn while they are earning, with the understanding that my future will not be in the laboratory, but it will be somewhere else. That time even I did not have any dream to become a judge or even to become a lawyer also that time. Just I wanted to learn the law and do something else, either a job in a company or a bank. But see, the circumstances were such. Certain turning points come in our life. I started studying in the Thane Law College. Evening from 6 to 8 or 8:30, if I remember. When I was in third year, I gave an application in my company that I need 1 month leave to study. You may find it something irrelevant, but those were the times when the students used to study for last month and to give the exams. Might be there were studious students with me also. I could see them here in this auditorium. My friend Umesh has taken their names. So I asked for the leave, and the company in charge of the laboratory told me that, Mr. Joshi, you will get only 8 days leave when your exam will be there. Because that time he thought that if I complete my law, I will ask for some other post in the company, and then it will be difficult for him that his one chemist will go away, or whatever might be his reason. Then it came to my mind, now this is a time to decide what to do. Then at our home, we had a meeting. My father was just to retire within a year. My brother was also studying last year of engineering. It was afternoon time.
and I put a bombshell. I said that from tomorrow I am resigning. Those were the days of 1979. My father said, you will not get job anywhere else. Then I promptly said that I don't want to do any job now. So what you are doing then? I said that I will appear for the third year examination. And after passing the examination, I will become a lawyer. My father laughed at me. And it must have happened with so many such lawyers that time also. He said that as a lawyer, what you will get? I said that what I will get monetarily is not important. But I cannot now work in the laboratory for 8 hours. And I want to change the line. Why am I emphasizing this? That this is the institution, this is the law college, which gave me strength, which gave me courage, and which gave me opportunity, in fact, because it was a evening law college. I could work the entire day and I could attend the college. In a later when I may say that at many times we were not attending the lectures, but we were attending the canteen, which was by the side. And at times, we used to take assistance of our staff, Mr. Dadav, he is seen here. It might be the situation for other students also. So now coming back to the subject, on the next day, I went to the company and gave my resignation letter. My chief chemist thought that I am attending the job. I said that no, this is my resignation, I am going. Thereafter, after 1 month, the third year LLB examinations were over. And in that year, the results were declared in the month of October 1979. It was such a precarious situation. From May, without a job, no future, whether I will pass or not, nothing to do. But by end of October, the results were out. And ultimately, it was my opportunity and change of my future that I applied for the Sanad and the Bar Council gave me Sanad. That time it was a provisional Sanad dated 18th October 1979. It was mentioned that from this day onward, you can practice as an advocate. I thank for the Bar Council of Maharashtra for that. The usual printed Sanad came after so many months. Why I am telling this? That this is the institution. Which is the basis for my future, for my career. Thereafter, one more incident. In the year 1973, 93, after 14 years of my practice, there was an advertisement put on the notice board of Thane Bar Association that there are some vacancies of civil judges, city civil court judges. I remember we 4 persons that time applied for it, myself and my friend, Justice Umesh Salvi.
That was a turning point, whether to join the city civil post or not. There was much hue and cry at the house of Umesh. He was not ready to join. Initially, I was not ready to join, or even I was not ready to go for the interview also. That is some other episode. Then there was meeting at the house of Justice Salvi, and it was decided that at least join. Let us see what happens. One thing I remember, that if at all something is destined, then that is bound to come to you. There are certain circumstances that mold your life. Certain decisions you want to take in time. So the Law College Thane, since 1972 up to this time, is in fact an institution which is fulfilling the dreams of so many students and imbibing the good qualities. Why I say so? I remember one name, then principal of Law College, Shri B.D. Taskar. That time in the year 1975, he used to teach us succession law. After 76 or so, B.D. Taskar retired from the institution, as I remember correctly the date or year. Then Justice Chitnis was the principal. One incident I want to quote. When I was in second year law, when the results were out, I was shown fail in the paper of company law. Actually, it was to my utter surprise that when I attended and I gave my examination paper also, how the results show that I was absent on that paper and so 0 marks. Then I hurriedly rushed to our college. I say our college because Principal Chitnis entertained me immediately. He said that, yes, Joshi, what had happened? I said that they shown me fail. Then he called for the staff, sub-staff also. Again, I remember Jadhav might be the same person who brought all the registers and the attendance sheets of the examinations. My name was searched and it was found that I was present and gave my papers. Then Principal Chitnis gave me a letter on the letterhead of college and said that you go and meet the university people, examination department. On the next day, I rushed to the examination department, Bombay University. They asked me to come after 1 week. After 1 week, again, I went there. Then they show that you have secured 40% marks. Because that was the minimum percentage required for a subject, 40%. Less than 40%, you are fail. I don't know the present position, what is this now. The aggregate 50% and individual 40%. I said, they show my paper. Because if not 80-85%, but at least 60% I was expecting. They said that no, we cannot show the papers. You have secured 40% and you have passed. So at least I thought that
better instead of fail, now they have asked me to go back and study for the third year LLB. This is okay. So these are the instances where I got the assistance from the college. And in fact, it was now coming back to the today's function. Somewhere about 19th of May 2022, I received a phone call from Principal Shri Vidya. Earlier also on 3-4 occasions I attended these college functions. So she requested me whether you are available, sir, on that particular day. I say that whether available or not, it will be my duty to attend. To attend the alumni function is in fact a very nostalgic moment. And I wanted to have that opportunity and to be with you all. And accordingly, immediately I said that no any arrangements can be made. I will come of my own. And definitely, I will share my experiences and also my gratitude towards this college and institution. Coming back to my old friends who are present, the first name I could see and remember is Advocate P.C. Patil. Why I quote his name? When I started practice from 19th of October 1979, a very raw, fresh lawyer, no brief, only the anxiety, what to do. One person met me at the ground floor of the Thane Bar Association. He wanted to get an affidavit for his age. Though I had secured a degree, though I was a lawyer, how to draft an affidavit, that time it was difficult. Now we may find that it is so funny that way. What is there difficult in drafting an affidavit mentioning the age of a person? Then I asked his help. And within 10 minutes, he gave me one pro forma and guided me. Thereafter, I remember one more name. Father of Sunita Kaprekar. She had just addressed this function. Advocate Nathu. When I used to have any difficulties regarding drafting of civil matters, he was of much help to me. Those were the days, in fact. All we young lawyers used to discuss the cases with us. But most of our time used to be spent in the 2 hotels which are near the court premises. One is Hotel Sujay, and that time there was another hotel by name Janki. I don't know whether Hotel Janki is there.
I also remember the thing. मामलेदारची मिसळ with Arun Navre and so many other friends. And half cup tea with our friend Justice Umesh Salvi. Very often we used to fight that yesterday I offered the tea, now you pay. Those were the days, in fact, 1980, 81, 82. One more incident I will quote. The reality of life, as such, we can say. In 1993, our interviews were over. Those were the days where there was no written examination, but oral interviews for the post of city civil and session judge. We gave the interviews sometime in August 1992. Thereafter, in December 92, there was that Babri demolition episode. Then there was a aftermath of that. In March or April 1993, there were riots. In between, we were asked to undergo medical examinations at KM Hospital. Mr. Salvi and myself, Umesh and me, we attended the medical examination. Urine, blood, other samples were collected. One peon from the hospital rushed to us and asked that who is Mr. Salvi, who is Mr. Joshi? We were sitting there patiently. He said that there is a difficulty in your samples. I said, then what happened? He said that then the medical you will fail. Then he said that I asked him whether if the medical examination is not proper, then what will happen? You will not get a job. I said that then what happened? Then he was surprised rather. He was asking for some money or favor. We were reluctant to pay anything. Then he said that there is some problem. The report is required to be cured. We both said him that don't cure any report. Whatever is the analysis of the test, place it before your doctors. We will see. Thereafter, again, another incident happened at the corridors of Bar Association Thane. On the veranda, one person claiming to be from the Mantralaya came and asked for our names. He said that something is required to be done. The papers are required to be forwarded immediately. And then your names will appear and you will be selected. Why it was so? It was somewhere in the May 1993. And the strange situation was that our then batchmates who were selected, total 14 in number, out of them 10 have already joined the city civil and session judge post from January 1993. We were in May 93. So that person from claiming to be from the Mantralaya wanted some favor from us. We said that no, we are happily practicing here. There is no need. And then so it happened that ultimately in August 1993, the letter came in our name. We both joined on 20th August 1993
as city civil and sessions court judges. See the situation why I am telling this. We did not succumb to such pressures. Whatever might be the situation, if we were not to be selected, it's okay with us. This was the strength given by this college, by this institution when we learned law. These are the qualities which are required to be imbibed in the students. A question arises, what is a good or a big thing of any institution, whether a big building, all amenities, or the professors? As I remember, the college gets its name by the faculty it had and the teaching it gives to the students. Lastly, I must say that I am very much indebted to this college, to this institution. And I am thankful for the authorities for giving me an opportunity to be with you and express my views. Thank you. Thank you. Yes, thank you very much, sir. Definitely, we all wish to hear you all in detail, but we have to follow the time. Now, I would like to request Honorable Justice Shri S.M. Modak, sir. A person who was waiting for a death sentence wanted to pursue the education, but there was no rule in a jail manual. The state was unaware about this. In such case, Honorable Justice Modak, sir, allowed that person to pursue the education. So such judges we are having here. I welcome the sir and request him to express his feeling toward the college. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे न्यायमूर्ती संदीप शिंदे, न्यायमूर्ती साळवी, न्यायमूर्ती जोशी, ठाणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश अभय मंत्री, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बेडेकर, इन्चार्ज प्रिन्सिपल मॅडम श्रीविद्या, ॲडव्होकेट परांजपे, सभागृहात उपस्थित सर्व मान्यवर, खरोखर आपली जी बेलची संकल्पना आहे ती मला खूप आवडली. मला भीती फक्त एवढीच आहे की माझं मनोगत चालू असताना ते बेल वाजणार नाही ना. पण काळजी करू नका, ती मी वेळ येऊन देणार नाही. सभागृहात खरोखर एवढे मान्यवर उपस्थित आहेत की त्यांच्या समोर आम्ही काही बोलावं अशी परिस्थिती नाही आहे. ज्यांच्याकडून आम्ही लॉ शिकलो असे राज्याध्यक्ष सर आहेत, ज्यांचं काम बघून आम्ही मोठं झालो असे सिनियर ॲडव्होकेट उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये नवरे आहेत,
त्याच्यामध्ये राम आपटे आहेत, त्याच्यामध्ये कैसर अन्सारी आहेत, त्याच्यामध्ये पितळे आहेत, त्याच्यामध्ये प्रमोद पाटील आहेत आणि आज अन्य सर्व मंडळी आहेत. त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला लॉ शिकवला असे फैसल काझी इथे उपस्थित आहेत, कैसर अन्सारी इथे उपस्थित आहेत. यांच्या समोर आम्ही काही बोलावं अशी परिस्थिती नाही आहे. ज्यांची सरतपासणी एक्झामिनेशन चीफ कशी घ्यावी हे आम्ही बघत बघत मोठे झालो आहोत. असे इथे अनिल जोशी आणि साळवी साहेब आहेत. आम्ही न्यायाधीश होण्याच्या अगोदर ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे असे न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे आहेत. त्यामुळे खरोखर यांच्या समोर काही बोलावं अशी परिस्थिती नाही आहे, पण व्यवस्थेचा भाग आहे म्हणून बोलायला लागतं. या संस्थेचा माझा जो संबंध आहे तो 1981 सालापासून आहे. 1981 ते 1989 या कालावधीमध्ये मी या संस्थेत होतो. पहिली 5 वर्ष मी इथे वाणिज्य शाखेमध्ये शिकत होतो आणि 86 ते 89 मी कायदा या विभागात शिकत होतो. मला थोड्या जुन्या आठवणी जागा झाल्या. मी जास्त तुम्हाला ताणणार नाही, मला कल्पना आहे, घड्याळाकडे माझं चांगलं लक्ष आहे. जुन्या आठवणी जागा झाल्या. 81 साली जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळी बेडेकर कॉलेजची इमारत होती आणि प्रवेश खूप सोपा होता. पटकन प्रवेश झाला. इमारतीच्या बाहेरच स्टाफ वगैरे बसले होते, त्यांना फॉर्म वगैरे दिले, ऍडमिशन झाली. आम्ही आनंदित होऊन गेलो की आपल्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाली. त्यावेळेला आम्हाला कॉलेजला शिकवायला मला आठवत आहे कॉमर्समध्ये मोहरीर सर होते, भिडे एक सर होते आणि ज्यांना इकॉनॉमिक्स मधले तज्ज्ञ मानाचे ते SW गोखले होते, ते प्रिन्सिपॉल होते, असे सर होते. मला आठवत आहे. आम्हाला आकर्षण कसलं होतं, इथल्या सर्व ज्या भव्य दिव्य इमारती, जी लायब्ररीची इमारत होती ती एवढी भव्य दिव्य होती की त्याच्यामुळे आम्ही खूप आकृष्ट व्हायचो. 5 वर्ष गेली. लॉ करायचं हे ठरलेलं होतं. लॉला ऍडमिशन घेतली. संध्याकाळी कॉलेज होतं. मला आठवत आहे चिटणीस सर प्रिन्सिपॉल होते, ते लॉ ऑफ टॉट शिकवायचे आणि एवढे शांतपणे ते शिकवायचे. त्यांचा जेव्हा क्लास असायचा तेव्हा सर्व मुलं आवर्जून त्या क्लासला उपस्थित राहायचं, असं त्यांचा एक चांगला असा दरारा होता. स्वरूपा सरांचा उल्लेख झाला. इंडियन पिनल कोड कोणी शिकवावा तर स्वरूपा सरांनी शिकवावा. मला आठवत आहे त्यांचं एक व्यक्तिमत्व होतं. केस व्यवस्थित भांग पाडलेला, शर्ट इन केलेला, पट्टा लावलेला, असं एक रुबाबदार व्यक्तिमत्व होतं. आणि जेव्हा पिनल कोड जेव्हा शिकवायचे, मला असं सांगावंसं वाटतंय, पुस्तक त्यांनी कधीही हातात घेतलेलं नव्हतं. सगळे सेक्शन जे काही 500 वर सेक्शन असतील तोंडपाठ, असं स्वरूपा सरांचं व्यक्तिमत्व होतं. दुसरे सुद्धा आम्हाला शिकवायला प्राध्यापक होते. मला नवरे सरांचं देखील आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं की सिव्हिल प्रोसिजर कोड कोणी शिकवावा तर तो नवरे सरांनी शिकवावा. कारण त्याच्यामध्ये सेक्शन्स, ऑर्डर आणि रूल्स याचा समावेश आहे. त्याची गुंफण कशी घालावी हे सरांनी आम्हाला शिकवलं. त्यातून आम्हाला त्या विषयाची गोडी निर्माण झाली. मला आठवत आहे फैसल काझी सुद्धा इथे हजर आहेत. मुस्लिम लॉ च्या क्लिष्ट तरतुदी त्यांनी आम्हाला शिकवल्या आहेत. कोर्ट आटपून ते इथे यायचे आणि मुस्लिम लॉ इथे शिकवायचे. याची सर्व आठवण आहे. राजाध्यक्ष सरांविषयी तर काय सांगावं. आम्ही खरोखर त्यांचे फॅन होतो.
मग त्यांनी आम्हाला इंडियन सक्सेशन ऍक्ट शिकवला, त्यांनी आम्हाला हिंदू लॉ शिकवला. आणि त्यांची एक वैशिष्ट्य होतं शिकवण्याचं, त्या विषयाची गोडी जी निर्माण झाली तर या सर्व सरांच्यामुळे निर्माण झाली. आणि असं आहे की जे ज्ञानाचं जे बीज आहे ते जे पेरलं ते या मंडळींनी पेरलं आमच्यामध्ये. जो ज्ञानाचा अंकुर आहे, जसं जमिनीमध्ये आपण शेतकरी बी पेरतो, त्याला खतपाणी घालतो, त्याला पाणी देतो, त्याला हवामान अनुकूल असायला लागतं, तसे हे सर्व प्राध्यापक मंडळी होती. त्यांचं ज्ञानाचं बीज आमच्यामध्ये पेरलं. जो अंकुर आहे त्याला जे धुमारे फुटले ते या सर्व मंडळींच्या मध्ये फुटले. त्याने आम्हाला शिकवलं कायदा कसा वाचायला पाहिजे, सेक्शन कसे वाचायला पाहिजेत, कॉमा त्याचं महत्व काय, अँड आणि ऑरचं महत्व काय हे त्यांनी आम्हाला शिकवलं. आजची परिस्थिती अशी आहे की नवीन विद्यार्थी केस लॉच्या मागे जास्त धावतात. एक मी मॅटर ऐकत होतो, रिव्ह्यू ऍप्लिकेशन. तर वकील आर्ग्युमेंट करत होते, मी त्यांना सांगत होतो ऑर्डर 47 मध्ये रिव्ह्यूचं फार मर्यादित ज्युरिस्डिक्शन आहे. मी त्यांना सांगत होतो की काय त्याच्यातल्या ग्राउंड्स आहेत तुम्ही मला सांगा. मला ते सांगत होते नाही सर हा केस लॉ आहे, हा केस लॉ आपण वाचा. मी त्यांना म्हटलं केस लॉ जरूर आपण वाचू, पण तुमची केस त्या 3 ग्राउंड्स मध्ये कुठे बसते हे जरा सांगा. नाही ते केस लॉचा पॅरा नंबर अमुक अमुक वाचा. म्हणजे केस लॉ पहिले, लॉ नंतर, अशी परिस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे हल्ली निरनिराळे सिनेमे येत असतात. डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे जे प्रख्यात नट, यांच्यावर सिनेमा आला, खूप लोकांनी बघितला, तो त्यांना खूप आवडला. आणि त्याच्यानंतर अशी परिस्थिती झाली त्यांच्यावरची जी पुस्तकं होती त्याचा खप वाढला. म्हणजे सिनेमा पहिले आला आणि मग चरित्र वाचायला लागलं. तसं आजची परिस्थिती आहे, केस लॉ पहिले, लॉ नंतर. पण आमच्या वेळची परिस्थिती तशी नव्हती. या सर्व शिक्षकांनी आम्हाला शिकवलं की तो लॉ कसा वाचायला पाहिजे. आणि जेव्हा हे फाउंडेशन तुमचं चांगलं असेल त्यावेळेला तुमची इमारत उभी राहायला खूप सोपं होतं. त्यामुळे सर्व या शिक्षकांचे मी ऋणी आहोत. मला आठवत आहे त्यावेळेला विद्यार्थ्यांना आकर्षण वाटावं असे काही ठिकाणं होती कॉलेजमध्ये. त्यामध्ये कॅन्टीन होतं, तिथे समोसा खूप चांगला मिळायचा मला आठवत आहे. त्याचबरोबर मला त्या स्पॉटला काय म्हणतात मला माहिती नाही, पण मी सांगू शकतो नक्की तो स्पॉट कुठला आहे. म्हणजे ट्रेन मधून जाताना आपल्याला तो दिसतो, तो कोपऱ्यातला जो स्पॉट आहे. असे काही स्पॉट्स होते. पण प्रश्न असा झाला, हे सर्व जे शिक्षक होते त्यांनी आम्हाला तिकडे जाऊनच कधी दिलं नाही. मला एक गोष्ट आठवते, स्टॅनफोर्ड विद्यापीठामध्ये एक प्रयोग झाला होता. मार्श मेलो टेस्ट म्हणतात त्याला. म्हणजे काही विद्यार्थ्यांना वर्गात बसवलं आणि त्यांच्या समोर मिठाई दिली, त्याला मार्श मेलो म्हणतात. आणि मुलांना असं सांगितलं की तुम्हाला 15 मिनिटं इथे बसायचं आहे, सर्वांना प्रत्येकाला एक एक मार्श मेलोचा तुकडा देणार आहोत आणि 15 मिनिटं कोणी तो मिठाईचा तुकडा खायचा नाही. जो कोणी खाणार नाही त्याला अजून एक तुकडा मिळेल. शिक्षक बाहेर गेले आणि त्याने ऑब्झर्व केलं, प्रत्येकाची प्रतिक्रिया भिन्न होती. काही जणांनी तो तुकडा उचलला, वास घेतला आणि ठेवून दिला. काही जणांनी अशा पद्धतीने खाल्ला की कोणाला समजायला नको की आम्ही खाल्लेला आहे. आणि ज्याला मोह आवरत नव्हता तरी तो खाऊन टाकला. 15 मिनिटं झाल्यानंतर शिक्षक आले आणि त्यांनी बघितलं, ज्यांनी कोणी खाल्लेला नव्हता त्याला अजून एक मिठाईचा तुकडा दिला. 10 वर्षानंतर त्याच विद्यार्थ्यांवर हा प्रयोग परत करण्यात आला. निष्कर्ष असे आले की ज्यांना मोह टाळता आला त्यांनी जीवनातले प्रश्न, जीवनातली आव्हानं खूप चांगल्या स्वीकारली. मला हे उदाहरण यासाठी द्यायचं आहे, हे जे सर्व शिक्षक मंडळी होती त्यांनी आम्हाला मोहाळा कधी बळू नाही पडून दिलं. त्याने आम्हाला तिकडे जाऊनच दिलं नाही, आम्हाला कॅन्टीन मध्ये जाऊन दिलं नाही का त्या तिकडच्या स्पॉटवर जाऊन दिलं, आम्हाला वर्गात खेळून ठेवलं. त्यामुळे जीवनातले जे मोहाचे क्षण आले
त्याला आम्ही चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकलो. त्यामुळे या सर्व शिक्षकांचे जे ऋण आहे आमच्यावर हे नक्कीच आहे. माझी 18 वर्ष वकील झाली आणि 14 वर्षाची न्यायिक सेवा झाली. मागे गेल्यानंतर जेव्हा आपण याचा विचार करतो त्यावेळेला लक्षात येतं की या कॉलेजने आम्हाला काय शिकवलं, तर आम्हाला कायदा कसा वाचावा हे शिकवलं. मग तुमचं फाउंडेशन जर चांगलं असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन जर हाताळाल तर तुम्हाला अडचण येत नाही. मग वकीलमध्ये जे निरनिराळ्या गुणवैशिष्ट्यांची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये संयम हा गुण आवश्यक आहे. दुसऱ्याचं शांतपणे ऐकणं हे खूप महत्व आहे. त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा आवश्यक आहे. तुमच्या जॉबशी तुम्ही प्रामाणिक राहण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये मेहनतीची गरज आहे. त्याच्यामध्ये सातत्याची गरज आहे. अशा निरनिराळ्या गोष्टींची गरज आहे. त्याच्यामध्ये तुम्ही प्रगल्भ किती आहात या सर्वांची गरज आहे. हे निरनिराळे गुणवैशिष्ट्य आहेत. अमिताभ बच्चन विषयाचं सांगतात की नसीरुद्दीन शाह यांनी एकदा अमिताभ बच्चन विषयी असं म्हटलं होतं. ते असं म्हणाले की अमिताभ बच्चन आहेत ना ते फक्त व्यावसायिक चित्रपट करतात, साहित्यिक चित्रपट ते करू शकत नाहीत. ही प्रतिक्रिया जे वात्रट पत्रकार असतात त्याने अमिताभ बच्चनला सांगितली की नसीरुद्दीन शाह असं म्हणाले. काय म्हणावं अमिताभ बच्चननी? त्याने असं नाही म्हटलं. नसीरुद्दीन शहाना काही कळत नाही, ते मूर्ख आहेत. ते काय म्हणाले हे खूप महत्वाचं आहे. ते असं म्हणाले की नसीरुद्दीन शाह जे म्हणाले ते बरोबर आहे म्हणाले. याचा अर्थ असा आहे की मला अजून मेहनत करायला पाहिजे आणि मी अजून करीन. याच्यावरून लक्षात घेतलं पाहिजे की मेहनत किती प्रचंड प्रमाणावर करायला लागते. आज अमिताभ बच्चन यांचं जे स्थान आहे ते त्याच्यामुळे आहे. त्यामुळे वकिलांनी सुद्धा खूप मेहनत करायला लागते. हे जे गुणवैशिष्ट्य आपण जर बाळगले तर वकिली व्यवसायासारखा कुठलाही चांगला प्रकारचा दुसरा पेशा नाही. आणि मी खरोखरच भाग्यवान समजतो की अशा कॉलेजमध्ये मला शिक्षण घ्यायला संधी मिळाली. आज वेळेची कमतरता आहे म्हणून मी फार बोलत नाही. या सर्व शिक्षकाप्रती जे ऋण आहे हे कधी न फेडण्यासारखं ऋण आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल मी परत ऋणी आहे. आणि कॉलेजनी आम्हाला इथे बोलवलं, आम्हाला बोलायची संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचाही आभार आहे. जे दूरदर्शी होते लोक होते, डॉक्टर बेडेकरांनी त्यांचा उल्लेख केला, गुणाकर जोशी यांनी जी दूरदृष्टी दाखवली की इथे कॉलेज सुरू झालं पाहिजे, मुलांना मुंबईला किंवा पुण्याला जायची गरज नाही, ठाण्यासारख्या ठिकाणी कॉलेज काढलं पाहिजे. आणि त्याने जी दूरदृष्टी दाखवली त्याचं जे आपल्याला जो परिणाम दिसतोय ते आज सर्व आहे. त्यामुळे त्यांचं देखील नक्की आपण खूप लहान आहोत पण त्यांच्या प्रती देखील आपण ऋण मानलं पाहिजे. आणि एवढं बोलतो, परत एकदा आयोजकांना धन्यवाद देतो, मॅडमना धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद Honorable Justice Shri Modak sir. Now I would like to request Honorable Justice Shri Sandeep Shinde sir. Sir was acted as a Chief Public Prosecutor in the Bombay High Court. He was a judge of the City Civil Court and Session Court. And at presently, sir is working as a judge of the Honorable Bombay High Court. I request sir kindly address. नमस्कार. सर्वप्रथम विद्या प्रसारक मंडळाच्या सर्व संचालकांचे मनपूर्वक आभार. अनेक वक्त्यांनी जे काही सांगितलं त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं मला बोलावं लागेल कारण माझी थोडीशी अडचण आहे. अडचणीचा भाग असा की जस्टिस मोडकांनी जे काही सांगितलं ते त्यांचे प्रत्यक्ष अनुभवातनं सांगितलं. मी जेव्हा ह्या कॉलेजला आलो आणि जेव्हा जस्टिस मोडकांशी बोलत होतो तेव्हा त्यांना म्हटलं माझी एक अडचण आहे. ते म्हणाले काय अडचण? ते म्हणजे मी म्हटलं की मी या कॉलेजमधला विद्यार्थी जरी असलो तरी अगदी स्पष्ट आणि स्वच्छ सांगायचं म्हटलं तर ह्या कॉलेजच्या वर्गांमध्ये बसण्याचा मला दुर्मिळ योग आला.
त्यामुळे वैयक्तिक असं शिक्षकांपर्यंत झालेलं इंटरॅक्शन मी तुमच्यासमोर कदाचित विशद करू शकणार नाही आणि मी करणारही नाही, कारण ते खरं नसेल. पण एक गोष्ट मात्र आवर्जून मला सांगावी लागेल की 1972च्या काळामध्ये ठाण्यासारख्या विभागामध्ये किंवा मुंबईच्या उपनगरामध्ये कुठल्याही प्रकारचं विधी कॉलेजची संकल्पना जी डॉक्टर बेडेकरांनी इथे एक प्रत्यक्षात आणली आणि त्यासाठी अनेक गुणाकार जोशी असे सारखे मोठ्या व्यक्तिमत्वांनी जे काही एक मोठी संस्था निर्माण केली, तर त्या संस्थेला आणि त्या व्यक्तींना माझं विनम्र अभिवादन. विद्याप्रसारक मंडळ जे काही मी वेबसाईटवरती पाहिलं तेव्हा मला असं लक्षात आलं की 1935 मध्ये ही संस्था उदयास आली आणि खऱ्या अर्थाने विद्यादान हे 1947 मध्ये सुरू झाले. लॉ कॉलेज 1972 मध्ये सुरू झालं. 72 ते 74 हे पुणा विद्यापीठाशी संलग्न होतं आणि 74 नंतर मुंबई विद्यापीठाशी संलग्न झालं. मी खरं उपनगरामध्ये मोठा झालो. माझं लहानपण कोकणात गेलं. माझे वडील माजी सैनिक होते. तसा कोणत्याही प्रकारचा कायद्याचा किंवा शिक्षणाचा संबंध नसलेली कोकणातली माणसं आम्ही मुंबईत आलो, स्थिर स्थावर झालो. माझे वडील एका गोदरेज कंपनीमध्ये एक सामान्य कामगार म्हणून काम करत होते. तेव्हा त्यांची अपेक्षा अशी होती की मुलांनी कदाचित ह्याच कंपनीमध्ये ग्रॅज्युएट होऊन नोकरी करावी. मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स म्हणजे पार्ले टिळक विद्यालयाच्या मुलुंडमध्ये असलेल्या वाणिज्य विद्यालयामधनं बीकॉमची पदवी घेतल्यानंतर गोदरेजमध्ये 1 वर्ष नोकरी केली. पण का कोणास ठाऊक कोणालाही कुठल्याही प्रकारचा दोष न देता मी नोकरी सोडली आणि नंतर मग कायद्याच्या शाखेकडे वळलो. वकील अपघाताने झालो हे नक्कीच सांगेन, पण न्यायिक अधिकारी हे परिश्रमपूर्वकच झालो आणि ठरवून झालो. एक शल्य असं मनामध्ये असतं की आत्ताच्या विद्यार्थ्यांना जो काही प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे, दळणवळणाची साधनं आहे, संपर्काची माध्यमं आहेत, ही माध्यमं तेव्हा नव्हती आणि त्याचा अनेक प्रकारे जो लॉस किंवा नुकसान झालं अनेक विद्यार्थ्यांचं, त्याच्यामध्ये मी पण कदाचित असू शकेन असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की LLBचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा 8 वर्ष मला कोणत्याही प्रकारचा सिनियर वकील मिळाला नाही. तेव्हा ही 8 वर्ष अनेक धडपड करायला लागले आणि 1992 मध्ये मला मुंबई हायकोर्टामध्ये ॲडव्होकेट मुंदर्गी यांच्याकडे यांच्या चेंबरमध्ये मला काम करण्याची संधी झाली. हा माझा केवळ मेहनतीचा भाग नव्हे, पण ज्या संस्थेमध्ये मी वाढलो, मोठा झालो, शिक्षणाने जे काही संस्कार केले, कदाचित त्याच्यामधनं जिल्हा न्यायाधीश झालो, 7 वर्ष जिल्हा न्यायाधीश म्हणून काम केलं. कुठल्या तरी कारणावरनं सिनियरिटी इश्यूवरनं राजीनामा दिला, परत गेलो, परत वकिली सुरुवात केली आणि नंतर मुंबईमध्ये परत माझं ह्याच्यामध्ये न्यायाधीश न्यायमूर्तीपदी सिलेक्शन झालं. आजच्या अनेक व्यक्तींनी ह्या संस्थेबद्दल जे काही आदरपूर्वक आणि ज्या काही त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. ॲडव्होकेट चव्हाणांनी एक संकल्पना मांडली होती. त्यांच्या भाषणामध्ये ते सांगून गेले की केवळ कायदा हा सर्वस्पर्शी आहे. अनेक व्यक्तींनी हे सांगितले की कायद्यासारखं कोणताही किंवा वकिलीसारखा कुठलाही पेशा नाही, हा सर्वस्पर्शी आहे. त्याला कुठलंच क्षेत्र वर्ज्य नाही. मग ते कला क्षेत्र असो, वैद्यकीय क्षेत्र असो, त्या प्रत्येक क्षेत्रातली माहिती ह्या वकिलाला असावी लागते. पण आज प्रश्न असा निर्माण होतोय की जेव्हा जस्टिस मोडकांनी सांगितलं आपल्याला की आत्ताची जी पिढी आहे किंवा आता जे वकील कोर्टासमोर येतात ते अत्यंत हुशार आहेत, अत्यंत मेहनतीने, अत्यंत फोकस्ड आहेत. मला या पिढीकडनं खूप अपेक्षा आहेत. कदाचित माझ्या या मताशी अनेक लोक सहमत होतील, नाही होतील मला माहित नाही.
पण मला वाटतं की आताची पिढी ही जास्त रिस्पॉन्सिबल पद्धतीने काम करते. अर्थातच नवीन वकील झाल्यानंतर एक उत्साह असतो, नवीन काही जजमेंट्स असतात, त्यांनी सांगण्याची उर्मी असते. हे अगदी बरोबर असलं तरी ह्या कायद्याच्या ज्या बेसिक आपण संकल्पना किंवा बेसिक कॉन्सेप्ट म्हणतो, ह्या कॉन्सेप्टकडे त्यांनी लक्ष जास्त द्यावं अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. अर्थातच या सगळ्या कायद्याचं ज्ञान देणारे जे काही अध्यापक मंडळी आहेत ते त्यांच्या परीने सगळं चांगल्या पद्धतीने शिकवत असतात. पण नवीन पिढी आज मी प्रिन्सिपल मॅडमना विचारलं की आज कुठलाही विद्यार्थी मला इथे दिसत नाहीये, तर त्या म्हणाले की काही अपरिहार्य कारणामुळे किंवा अनेक विद्यार्थी इथे त्यांना सामावून घेणं शक्य नसल्यामुळे आम्ही त्यांना ऑफलाईन त्यांना लिंक दिलेली आहे आणि ते कदाचित हा कार्यक्रम पाहते असतील. तर जे काही विद्यार्थी हा कार्यक्रम पाहत असतील तर त्यांना मला फक्त एकच विनंती आहे की जस्टिस मोडकांनी जे सांगितलं ते अत्यंत योग्य आहे. एखाद्या मुद्द्यावरती तुम्हाला जेव्हा आर्ग्युमेंट करायचंय किंवा कोर्टाला मुद्दा पटवून द्यायचा असेल तर त्याच्या अत्यंत छोट्या छोट्याच्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण त्याला क्वेश्चन ऑफ फॅक्ट्स म्हणतो, ह्याच्यावरती तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि एकदा क्वेश्चन ऑफ फॅक्ट्स वर तुमची मास्टरी आली की मग नंतर द लॉचा संदर्भ येऊ शकतो. तर एवढीच फक्त एक सूचना या सर्व नवीन वकिलांना मी देऊ इच्छितो आणि मला वाटतं ते स्वीकारण्यास कोणत्याही प्रकारचा त्यांना अडचण येणार नाही. ह्या संस्थेबद्दल आणखी काही 2 गोष्टी फक्त मी सांगतो की 1937 म्हणजे स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये एखादी शैक्षणिक संस्था निर्माण करणं आणि 47 मध्ये आणि त्याच्यानंतर 74 मध्ये कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही फॅकल्टीज मध्ये उपनगरामध्ये असलेली अद्ययावत संस्था ही एक होती. त्या शाळेच्या वेबसाईटवरती या संस्थेच्या वेबसाईटवरती एक सुंदर वाक्य लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये असं वाक्य लिहिलं होतं की इफ द पुअर कॅनॉट कम टू एज्युकेशन वी मस्ट रीच टू हिम. आणि हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य त्यांच्या वेबसाईटवरती आहे. आणि जेव्हा मी हे पूर्ण सगळी ही वेबसाईट किंवा त्यांची जी माहिती पाहिली तेव्हा मला खरंच वाटलं की एवढी दृष्टी लोक 1947 मध्ये, 1972 मध्ये, 1974 मध्ये हा त्यांनी जे काही शिक्षण संस्थेचं एक बीज रोवलं होतं त्याचा आज वटवृक्ष झाला. या वटवृक्षाला मोठं करण्यामागे आपल्या सर्व लोकांचा हात आहे, सर्व अध्यापकांचा हात आहे, सगळ्या प्रिन्सिपल्स मंडळींचा अधिकार आहे. प्रिन्सिपल राज्याध्यक्षांनी जे काही त्यांची मांडणी केली त्यांच्या भाषणामध्ये, तर त्यांची ती तळमळ किंवा आत्मीयता या संस्थेच्या प्रती असलेली निश्चितच जाणवली. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट जोशीने आपलं मनोगत अत्यंत मनाप्रमाणे व्यक्त केलं. ही संस्थेची देणगी आहे. जरी मी ह्या संस्थेमध्ये खूप काही सामावला गेला नसलो तरीही आज जे काही मी इथे आकलन झालं, जे काही मला भावलं त्यातनं मला असं दिसतंय की या संस्थेच्या पारंब्या खूप आहेत. ह्याचा वटवृक्ष मोठा झाला असला तरी पारंब्या खूप आहेत आणि प्रत्येक पारंबी ही ह्या जमिनीत रुजलेली आहे आणि घट्ट आहे. या संस्थेची खूप संलग्नता आहे. एक कुटुंबासारखा हा एक संस्था मला दिसून आली आणि मला आता वाटलं की तेव्हा मी जर कॉलेजमध्ये क्लासेस अटेंड केलं असतं तर कदाचित मी वकिलीमध्ये आणखी काही चांगल्या गोष्टी शिकू शकलो असतो. पण जे झालं ते झालं. आज संस्थेने मला इथे बोलावलं. मला काही माझे स्वतःचं मनोगत व्यक्त करण्याची जी काही मला संधी दिली त्यामुळे विद्याप्रसारक मंडळाच्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि एक गोष्ट फक्त सांगून जातो की जेव्हा प्राध्यापक राज्याध्यक्ष आपलं भाषण करत होते तेव्हा कळत नकळत का होईना मी थोडंसं साहित्याशी संलग्न आहे. कारण कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या काही कामांमध्ये किंवा त्यांच्या साहित्य सूची दरवर्षी नवीन नवीन पुस्तकं जी काही येतात तर त्याच्यामध्ये काही अभिप्राय मागवले जातात की यावर्षी कुठलं पुस्तक चांगलं आहे किंवा त्याला कुठलं पारितोषिक देण्याची गरज आहे. तर असे कदाचित अभिप्राय माझ्याकडनं सुद्धा मागवले जात असतात.
कुसुमाग्रजांचा मी खूप चाहता आहे. तर प्राध्यापक राज्याध्यक्षांचं भाषण ऐकल्यानंतर मला कुसुमाग्रजांची एक कविता आठवली. ती कविता माझी तेव्हा तोंडपाठ होती, पण आता काही तोंडपाठ नाही, आणि त्या कवितेचं नाव आहे कणा. आणि त्यांच्या भाषणामध्ये मला, किंवा ॲडव्होकेट चव्हाणांच्या भाषणामध्ये, किंवा ज्या वक्त्याने आतापर्यंत भाषणं दिलेली आहेत, तर मला कुठेतरी कुसुमाग्रजांच्या विचारांची झालर, किंवा त्यांना जे एखाद्या शिक्षक आणि विद्यार्थी किंवा गुरु आणि शिष्य ह्याच्यामधलं नातं हे इतकं तरलपणाने, किंवा त्याला शेवटी बाकी कुठल्याही गोष्टींचा आधार मिळत नाही, आणि त्याचं सर्वस्व त्या गंगा मैयाच्या पुरामध्ये वाहून गेलेलं असतं, आणि तो पूर्ण निष्पर्ण होतो, आणि तेव्हा त्याकडे फक्त एकच व्यक्ती दिसते, ती मग ते गुरु. आणि मग तो त्या गुरुजींकडे जातो, आणि मग गुरुजींचं किंवा त्या शिक्षकाचं आणि विद्यार्थ्यांचं नातं ह्या कणा कवितेमध्ये इतकं सुंदरपणे प्रचिती आपल्याला दिसते. ते मला प्राध्यापक राज्याध्यक्षांनी जे भाषण केलं ते मला डोळ्यासमोर ती कविता आली. तेव्हा तुमची जर परवानगी असेल तर ती मी कविता वाचतो आणि माझं भाषण संपवतो. ओळखलत का सर मला? ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते करमदलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून. गंगा मैया पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोलीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापड्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आत्ता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे चिखलगार काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद. नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर. आपण आपल्या भाषणात बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केला. खरं तर मनोगत भाषण म्हणणं चुकीचं होईल, कारण जे मनापासून बोललं जातं ते मनापर्यंत पोहोचतं असं म्हणतात. आणि याला आता आपण जे व्यक्त केलं, आपणच नाही, जे काही बरेच वक्ते सगळ्यांनी व्यक्त केलेलं मनोगत तंतोतंत लागू होतं. बऱ्याच ज्युनियरांसाठी हे शिकण्यासारखं आहे किंवा घेण्यासारखे की 8 वर्ष कुठलाही सिनियर नव्हता सरांकडे. आपण आणखीन एक मोलाचा सल्ला दिलात की क्वेश्चन ऑफ फॅक्ट्सवर आपण जर मास्टरी मिळवलीत तर प्रवास बराच सुखकर होईल. आपण आणखीन एक फार छान सांगितलं की वटवृक्ष जो आहे, या वटवृक्षामध्ये सर्व प्राध्यापकांचा, प्राचार्यांचा खूप मोलाचा हात आहे. आणि माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती की त्या प्राध्यापकांसाठी, त्या प्राचार्यांसाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. कारण आपण वेळेची कमतरता असल्यामुळे त्या प्राध्यापकांना, त्या प्राचार्यांना जे हे वटवृक्षाचा अविभाज्य भाग आहेत इथे बोलवू शकलो नाही. त्यांचं मनोगत प्रातिनिधिक स्वरूपात फक्त राजाध्यक्ष सरांना आपण बोलून व्यक्त करून घेतलेलं आहे. सर, आपल्या बाबत आणखीन एक नव्याने गोष्ट आम्हाला कळली, खरं तर ती खूप अभिमानास्पद आहे की साहित्याशी आपला एवढा जवळचा संबंध आहे. कानासारखी कविता जी बहुतेकांना तोंडपाठ आहे पण माईक समोर पटकन खरं तर लक्षात येत नाही, ती आपण उद्धृत केले तर आम्हाला सगळ्यांना पुन्हा जाणीव करून दिलीत. सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर खरं तर आयोजकांना हवासा आणि प्रेक्षकांना तेवढासा हवासा किंवा नकोसा वाटणारा कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शन.
हे आभार प्रदर्शनाचं काम जे आहे ते विधिबंध ही जी संस्था आहे, आपण कार्यक्रमाची सुरुवात झाल्यापासून ऐकताय की विधिबंध विधिबंध विधिबंध. या कॉलेजचे एक स्टुडंट्सने मिळून ही जी संस्था स्थापन केलेली आहे, आपल्यातले बहुतेक सर्व एक स्टुडंट्स आहेत. त्याबद्दल सर बोलतीलच, त्याबद्दल आपल्याला आवाहन करतील. आय थिंक फॉर्मचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. आपल्याला या विधिबंधच्या माध्यमातून खूप काही करायचं आहे. आता फक्त सुरुवात आहे. तर मी परांजपे सरांना वोट ऑफ थँक्सची विनंती करतो. त्यापूर्वी फक्त एवढीच आपणा सर्वांना सूचना करतो की हा कार्यक्रम म्हणजे वोट ऑफ थँक्स झाल्यानंतर पसायदान होईल. जे आपले अनिकेत बर्वे आहेत ते पसायदान घातील आणि त्यानंतर सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे खाली कॅन्टीन मध्ये. आयोजकांच्या वतीने आग्रहाची नम्र आणि कळकळीची विनंती आहे की कृपया कुणीही न जेवता जाऊ नये. एवढा जो आपला कुटुंब उल्लेख झालेला आहे, त्या कुटुंबाचा कार्यक्रमाचा शेवट चांगल्या पद्धतीने आपण करून जावा ही विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात विधिबंधचे अध्यक्ष ऍडव्होकेट सुनील परांजपे सर यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम करावा. वोट ऑफ थँक्स. थँक्यू व्हेरी मच. Good evening, everybody. I take this opportunity on the eve of Golden Jubilee celebration of the Vidya Prasarak Mandal. On behalf of Vidya Prasarak Mandal TMC Law College Thane and on behalf of Vidhi Bandh Aluminum Association, a warm welcome to everyone. I am very much thankful to our Chief Guest, Honorable Justice Shri Sandeep Shinde, for his presence, his participation, and valuable thoughts. I am also thankful to our guest of honor, Honorable Justice Shri Modak, for his participation and valuable thoughts. I am very much thankful to our honorable guest, former judge, Honorable Justice Shri Anil Joshi, Honorable Justice Shri Umesh Salvi. I am also thankful to Honorable Principal District Judge Thane Shri Abhay Mantri. I am thankful for all their participation and valuable words. They have shared their respective experience as a student, as an advocate, and as a judge. I am thankful to Mr. Gajanan Chavan, the member of Bar Council of Maharashtra and Goa. I am also thankful to Dr. V.V. Bedekar, Chairman, Vidya Prasarak Mandal. I am also thankful for Mr. Abhay Marathe, the Secretary of Vidya Prasarak Mandal. I am also thankful for our beloved in-charge principal, Dr. Sri Vidya Jaykumar. I am also thankful for the organization of this particular event. Before I conclude my few words, let me appeal to every student who has passed out from this particular college. I request to all those past students to join Vidhi Bandh Alumni Association. The forms are available today. Probably some of the students, past students, must have received those forms. I request sincerely to fill up those forms to pay your one-time membership fee of ₹500. Before I conclude, I am also thankful for my senior advocates, professors, teaching and non-teaching staffs, all the students and everyone who has contributed directly and indirectly to make this particular function as a grand success. Thank you very much.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूतान परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोय रे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होवावेजी येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हे इथेच ठेवलेलं बरं आहे. हे उगाच खिशात जातो नंतर पुढच्या वेळेला आठवतं रे गेल्याच्या का कार्यक्रमाचं काहीतरी आहे.